आपली सुरुवातीची प्रेयर होईपर्यंत येतील. हो हो एक्झॅक्टली. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नाम्ने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. पुन्हा एकदा सगळ्यांचं तुमचं स्वागत आहे दोघींचंही या अध्ययन वर्गामध्ये. आपण आता 55वा श्लोक पूर्ण केलेला आहे आणि दुसऱ्या अध्यायाला आपण अजूनही दुसऱ्या अध्यायावरती आहोत. तर अर्जुनाने प्रश्न विचारलाय भगवंतांना की कोण आहे अशी व्यक्ती आणि जी स्थिताधीर मुनी की मग अशी व्यक्ती चालते कशी, बोलते कशी, ज्याप्रमाणे सुख आणि दुःख म्हणजे जो बॅलन्स्ड लाईफ जगतो आहे, तर अशी व्यक्ती कोण आहे. अर्जुनाने प्रश्न विचारला आहे भगवंतांना. तर आधीच्या अध्यायात आपण बघितलं अर्जुन विचारतोय, हे कृष्णा ज्यांची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत. तो कसा, कोणत्या भाषेत चालतो, बसतो कसा, बोलतो कसा आणि चालतो कसा, या सगळ्या गोष्टी अर्जुनाला जाणून घ्यायच्या की अशी व्यक्ती आचरण तरी कसं करते. आणि म्हणूनच तो भगवंतांकडनं हे जाणून घेतो आहे. तर भगवंत सांगता आहेत, दुःखश्वनुद्विगमनाः सुखेषु विगतस्पृहा वीतरागभयक्रोधाः स्थिता स्थितधीरमुनिरुच्यते. हरे कृष्ण. वाचणार तुमच्या दोघींपैकी? हो, वाचते मी. हरे हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. ऐकू येत आहे ना? येस माताजी. तात्पर्य, मुनी शब्द दर्शवितो की जो मानसिक तर्कवितर्कांसाठी कोणत्याही निर्णयाप्रत येण्याशिवाय आपल्या मनाला विविध प्रकारे प्रक्षुब्ध करू शकतो. असे सांगितले जाते की प्रत्येक मुनीला वेगवेगळा दृष्टिकोन असतो आणि जोपर्यंत एक मुनी हा इतर मुनींशी मतभेद दाखवू शकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्याला मुनी म्हणता येत नाही. न चासा वृषीर यस्य मतम न भिन्नम. महाभारत वनपर्व 313.117. पण या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला स्थितधी मुनी हा साधारण मुनींपेक्षा वेगळा आहे. स्थितधी मुनी हा नेहमी कृष्ण भावना भावित असतो, कारण कलात्मक तर्कवितर्कांचा पूर्णपणे त्याने त्याग केलेला असतो. त्याला प्रशांत निःशेष मनोरथांतर स्तोत्ररत्न 43 असे म्हटले जाते. प्रशांत निःशेष मनोरथांतर असे म्हटले जाते, म्हणजेच ज्याने मानसिक तर्कवितर्काची पातळी पार केलेली आहे व जो वसुदेव भगवान श्रीकृष्ण हेच सर्व काही आहेत या अंतिम निर्णयाप्रत आलेला असतो. वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. त्याला मुनी किंवा मनामध्ये दृढ झालेला असे म्हटले जाते. असा पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला मनुष्य त्रिविध तापांच्या आघातांनी मुळीच क्षुब्ध होत नाही, कारण तो सर्व दुःखांचा भगवंतांची कृपा म्हणून स्वीकार करतो. त्याला वाटते की आपल्या गतजन्मातील कुकर्मामुळे आपण केवळ आणखी त्रासासाठीच लायक आहोत. तरी सुद्धा भगवंतांच्या कृपेने आपले कष्ट हे कमीत कमी प्रमाणात आपल्याला होत आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा तो सुखी असतो तेव्हा त्याचे श्रेय तो भगवंतांनाच देतो, कारण त्याला वाटते की आपण त्या सुखाला अपात्र आहोत. तो निश्चितपणे जाणतो की केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच अशा सुखकारक परिस्थितीत राहून आपण भगवंतांची उत्तम प्रकारे सेवा करीत आहोत. भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थ
तो सदैव निर्भय व दक्ष असतो. तसेच तो आसक्ती आणि अनासक्ती यामुळे कधीच प्रभावित होत नाही. आसक्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता गोष्टींचा स्वीकार करणे आणि अनासक्ती म्हणजे इंद्रियासक्तीचा अभाव होय. पण जो कृष्ण भावनेमध्ये दृढ असतो तो आसक्तही नाही किंवा अनासक्तही असत नाही. कारण त्याचे जीवन हे भगवत सेवेमध्ये समर्पित असते. यास्तव जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही. यश असो अथवा अपयश, कृष्ण भावना भावित मनुष्य हा नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून याला महात्मा म्हटलेलं आहे. आणि वासुदेव सर्वमिती स महात्मासु दुर्लभ. ज्याने मानसिक तर्कवितर्काची पातळी पार केली आहे, जो वासुदेव भगवंत कृष्ण भगवान कृष्ण हेच सर्व काही आहे, त्या अंतिम निर्णयाप्रत आलेला असतो, त्याला मुनी किंवा मनामध्ये दृढ झालेला असे म्हणतात. म्हणजे स्थिताधीर मुनी, ज्याचं मन स्थिर आहे असा व्यक्ती, अशी व्यक्ती म्हणजे मुनी. आणि म्हणूनच पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला मनुष्य त्रिविध तापाच्या आघातांनी मुळीच क्षुब्ध होत नाही. हे सगळी त्याची लक्षणं दिलेली आहेत आणि हे सगळे त्याचे गुण दिलेले आहेत की कशा प्रकारे ही व्यक्ती ही जी आहे ही मन स्थिर केलेलं आहे. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या त्रिविध तापांच्या आघातांनी तो कुठलाही त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही. सर्व दुःखांचा भगवंतांची कृपा म्हणून स्वीकार करतो. त्याला वाटते की आपल्या गतजन्मातील कुकर्मामुळेच आपण केवळ त्यासाठीच लायक आहोत. तरी सुद्धा भगवंतांच्या कृपेने आपले कष्ट हे कमीत कमी प्रमाणात आपल्याला होत आहेत. म्हणजे भगवंतांची कृपा आहे म्हणून एवढे कष्ट होत आहेत, जे हे सुद्धा खूप कमी आहेत. याच्यापेक्षा जास्त आपली कष्ट घेण्याची आपल्याला ऍक्च्युअली वी डिझर्व, म्हणजे त्याला स्वतःची लायकी वाटते. पण भगवंतांची कृपा आहे, निस्सीम भक्ती जो करतो आहे आणि भगवंतांची अहेतुकी कृपा ज्याच्यावरती आहे, निश्चितच ती व्यक्तीची इंद्रियांचं सुद्धा रक्षण केलं जातं. आणि अशा प्रकारे अनासक्ती म्हणजे इंद्रिय सक्तीचा भाव केला जातो, की कशा प्रकारे इंद्रियांना योग्य प्रकारे गुंतवून ठेवायचं आहे. आणि अशा या नामस्मरणामध्ये, संकीर्तनामध्ये, आणि म्हणूनच कुकर्मामुळे, जसं म्हटलंय कर्माचा खेळ आहे, आणि म्हणूनच या कर्मामुळे 84 लक्ष योनीतून आपण भटकत राहतो आहे. सो ही स्थिताधीर मुनीची व्याख्या दिलेली आहे इथे. सर्वत्र न विस्नेह प्राप्य शुभाशुभम नाभिनंदन्ति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. तात्पर्य, या भौतिक जगतामध्ये नेहमी काहीतरी उलथापालथ होतच असते व अशीही उलथापालथ चांगली अथवा वाईटही असू शकते. जो अशा या भौतिक उलथापालथीमुळे क्षुब्ध होत नाही किंवा जो शुभाशुभ गोष्टींपासून निर्विकार राहतो, तो कृष्ण भावनेत दृढ स्थिर झाला आहे असे जाणावे. जोपर्यंत मनुष्य भौतिक जगात आहे तोपर्यंत नेहमी शुभाशुभ गोष्टी घडण्याची शक्यता असते, कारण हे जग पूर्णपणे द्वंद्वांनी भरले आहे. पण जो कृष्ण भावनेत स्थिर झाला आहे तो शुभाशुभ गोष्टींपासून विचलित होत नाही, कारण त्याचा सर्व मंगलदायी भगवान श्रीकृष्णांशी संबंध असतो. अशा कृष्ण भावनेमुळे एखादा परिपूर्ण अशा दिव्य स्तरावर अशा कृष्ण भावनेमुळे एखादा परिपूर्ण अशा दिव्य स्तरावर आरूढ होतो व या स्तरालाच समाधी असे म्हणतात. हरे कृष्ण हरे कृष्ण. म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्ती मग कसा हा बॅलन्स ठेवलाय शुभ अशुभ गोष्टी. शुभ गोष्टींनी हुरळूनही जात नाही, सुखाने हुरळून जात नाही आणि दुःखाने ओरफळून जात नाही. अशा प्रकारे स्वतःला या व्यक्तीने, या स्थिताधीर मुनीने स्वतःचं मन आणि त्याची इंद्रिय इतकी काबूत ठेवून त्याला एक प्रकारचा त्यांनी एक
ठहराव आणलेला आहे. आणि अशा प्रकारे हे जग द्वंद्वांनी भरले. द्वंद्व जे द्वैतवादी आहेत किंवा द्वंद्व हे जे कुठेतरी आपण म्हणतो ना की इनडिसिसिव्हपणा असतो, पण जो कृष्ण भावाने स्थिर झाला आहे तो शुभ आणि अशुभ या दोन्ही गोष्टींपासून विचलित राहत नाही. तर तो भगवंतांच्या प्रेमामध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये अजून दृढ होण्यासाठी निश्चितच त्या सेवेला आपणून स्वीकारलेलं असतं. आणि म्हणूनच कृष्ण भावनेत जो स्थिर झालाय तो शुभाशी गोष्टी, शुभ असू दे किंवा अशुभ असू दे, की चढ उतार हा आयुष्यामध्ये चालू असतो. आणि अशा प्रकारे विचलित न होता ती गोष्ट ऍक्सेप्ट करून त्याच्यातनं मार्ग काढून पुढे जाणं हे अशा व्यक्तीचं लक्षण आहे. आणि म्हणूनच अशा कृष्ण भावनेमुळे एखादा परिपूर्ण अशा दिव्य स्तरावर आरूढ व्हावे, या स्तरालाच समाधी म्हटले जाते. हे सगळं आपण समाधी म्हणजे त्याचं लक्ष एका ठिकाणी असणं असं समाधी, का समाधीचा अर्थ आणखीन काही वेगळा आहे? समाधी म्हणजे आपण 6व्या अध्यायामध्ये जेव्हा बघू, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी. समाधी म्हणजे ही अवस्था की योगी ज्या अवस्थेमध्ये भगवंतांशी एकरूप नाही होत, तर भगवंतांशी जोडले जातात. अशा प्रकारे हे जे आहे की समाधीस्थ अवस्था. तर समाधी घेणं म्हणजे स्वतःच्या प्राणांना स्वतः नियंत्रित करणं आणि त्याप्रमाणे स्वतः प्राण सोडणं आणि त्याग करणं. तर ही जी गोष्ट असते ही आपण बऱ्याचदा समाधी म्हणून ऐकतो. तर इथे या आध्यात्मिक समाधी अवस्थेमध्ये की कशा प्रकारे ही समाधीस्थ, आपण मेडिटेशन करणाऱ्या व्यक्ती म्हणतो की हे योगी जे आहेत, जसा सत्ययुगाचा यज्ञ होता कुठला तर नामस्मरण समाधी. आणि अशा प्रकारे जो जो तिथला युग होता, तिथे या युगामध्ये अनेक वर्ष लोक जगायची आणि म्हणूनच अशा प्रकारे तिथे त्या गोष्टींची कमतरता नव्हती. आणि म्हणूनच अशा त्या कारण त्यांचा सर्व मंगलदायी भगवान श्रीकृष्णाशी संबंध असतो. आणि कृष्ण भावनेमुळे एखादा परिपूर्ण असा दिव्य स्तरावर आरूढ होऊन त्या स्तराला समाधी असे म्हटले जाते. परमेश्वराशी जोडलं जाणं आणि समाधी म्हटलं की आपलं जीवन तिथे संपतं असं होतं ना खरं तर? आता कसं होतं की समाधी ही घेतली जाते, बरोबर आहे, की जसं आपण म्हणू की जे योगी आहेत की आता संत आपण ऐकतो, तर हां, ज्यांनी मग संतांच्या स्वतःचा बाबतीत जे आपण ऐकलंय, हा हरे कृष्ण, संतांच्या बाबतीत आपण जी त्यांची येस, समाधी जे येस, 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 त्याच्यावरच मी येते. आणि म्हणूनच हे समात्मा सुदुर्लभ जे आधीच्या श्लोकामध्ये पण म्हटलेलं आहे. तर या व्यक्ती की त्यांना कुठल्याही मटेरियल गोष्टींमध्ये आता स्वारस्य नसतं आणि अशा प्रकारे नामस्मरण घेऊन मग जी समाधीस्थ अवस्था आपण म्हणतोय की जिथे भगवंतांना जोडलं जातं आहे, ती समाधीस्थ अवस्था म्हणजे तिथे मेडिटेशन झालं की यम, नियम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी, की कशा प्रकारे या गोष्टींना म्हणजे मटेरियल गोष्टींपासून बाजूला ठेवून तुमच्या श्वासोच्छवासावर की घेणारा श्वास आणि सोडणारा श्वास याला कंट्रोल करणं आणि मग जो कुंभक लावला जातो किंवा तो श्वास रिलॅक्स केलं जातं, अशा प्रकारे ही फेज येते. परंतु समाधीस्थ अवस्था तुम्ही म्हणताय तर येस, कारण त्या वेळेला काय होतं की जी व्यक्ती त्या स्टेज पर्यंत शुद्ध, एक मिनिट हा. तर हे जे योगी लोक आणि संत लोक म्हणजे अशी समाधी अवस्था घेतात की त्यांनी स्वतःच्या म्हणजे कुठल्याही प्रकारे, जसं आपण म्हणतो की याचं मी तुम्हाला अजून याचं सखोल जाण्यासाठी आपण पुन्हा एक वेगळा हे घेऊ आणि मी याचा थोडासा रेफरन्स देऊन तुम्हाला ते नीट समजावून सांगेन. तर आत्ता ज्या मेडिटेशनची भावना जी आहे, आत्ता ही स्थिताधीर मुनी, मग प्रल्हाद महाराजांचं उदाहरण घेतलेलं आहे स्थिताधीर मुनी. तर इथे ही समाधीस्थ अवस्था अशी नाही दाखवली आहे. तर कशा प्रकारे त्या व्यक्तीने बॅलन्स ठेवलेला आहे की कशा प्रकारे शुभ आणि अशुभ कुठल्याही गोष्टींपासून विचलित होत नाहीये, काय तर मन विचलित होत नाही आणि त्या मनाला जे नियंत्रण केलेलं आहे ती अवस्था, त्या अवस्थेच्या टोकापर्यंत जाणं ही समाधीस्थ अवस्था. तर 6व्या अध्यायामध्ये विस्तृत स्वरूपामध्ये दिलेलं आहे, पण मी हे तुम्हाला दोन्हीचा डिफरन्स जो आहे तुम्हाला थोडीशी आठवण करा आणि पुढच्या वेळेला मी हे तुम्हाला व्यवस्थितपणे की जी समाधी तुम्ही म्हणता आहात की ज्या हं. स्वतःच्या प्राणांना म्हणजे कशा प्रकारे
तर प्राण आणि आयाम म्हणजे आपण ज्या स्वतःच्या श्वासोच्छवासावर कंट्रोल मिळवून आणि मग अशा प्रकारे ज्या स्टेजला हे महात्मे पोहोचलेले असतात, त्यावेळेला ते त्यांच्या प्राणाचा त्याग करतात. आणि अशी ही जी समाधी, जी आपण म्हणतो की समाधी घेणं, ही समाधी हा घेणं अवस्था झाली. तर समाधी लावणं ही अवस्था मेडिटेशन, समाधी घेणं हे जे आपण ही जी फ्रेज आहे, या फ्रेजमध्ये फरक आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण मेडिटेशन आणि ती समाधीस्थ अवस्था म्हणतो, ती समाधीस्थ अवस्था गाठणं म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि जे भक्ती मार्गाने आपल्याला जमतंय म्हणजे 6व्या अध्यायामध्ये आपल्याला जेव्हा भगवंत सांगतायत या सगळ्याविषयी, अष्टांग योगाविषयी, तेव्हा ती समाधीस्थ अवस्था ही वेगळी. पण समाधी घेणं हे जे तुम्हाला पाहिजे आहे, त्याचा रेफरन्स पण मी तुम्हाला देईन. तर त्याचा हा वेगळा, की ज्यांनी स्वतः स्वेच्छेने या गोष्टी करणं, ही गोष्ट वेगळ्या स्वरूपामधली आहे. तर तिथे ही फ्रेज महत्वाची आहे. समाधी लावणं, समाधी घेणं या गोष्टींमध्ये फरक आहे. म्हणजे इथे ही मेडिटेशन, इथे ही या स्वरूपामध्ये लावलेली आहे, की मन एकाग्र करणं, मनाला नियंत्रित करणं आणि अशा प्रकारे या विचलित न होऊ देता त्या मनाला पूर्णपणे नियंत्रित करणं आणि म्हणूनच त्या दिव्य स्तरावरती आरूढ होण्यालाच समाधीस्थ अवस्था म्हटलेलं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी मुनी तो स्वतः म्हणजे शरीराने आपल्या नॉर्मल जगातच आहे, पण येस, त्याचं त्या जगाकडे लक्ष नाही अजिबात. येस, येस. त्याचं पूर्ण लक्ष, सगळं एकाग्रता त्याची परमेश्वराकडे लागलेली आहे. परमेश्वराजवळ. अगदी बरोबर, की म्हणजे त्याला या आजूबाजूला काय भौतिकतेमध्ये घडतंय ह्याचं त्याला सोयरसूतक काही नाहीये. नाहीये. भौतिकतेमध्ये त्याला स्वारस्यच नाहीये कुठल्याही प्रकारचं आणि म्हणूनच तो पूर्णपणे भगवंतांच्या सेवेमध्ये, भगवंतांच्या पण नामस्मरणामध्ये प्रत्यक्ष आणि ह्या जगात जिवंत आहे म्हणजे. येस, येस. ती हे समाधीस्थ संस अवस्था करणं म्हणजे मेडिटेशन. जे आपण हं, म्हणतो ना, की अनेक म्हणजे जे नामस्मरणाने आणि ज्या सत्ययुगाचा यज्ञ होता, की ध्यान लावणं. ध्यान लावणं म्हणजे समाधी लावणं. हं. ध्यान, आलं लक्षात. जे आपण म्हणतो फरक मेडिटेशन. पडला, दोन्हीत फरक आहे. आलं लक्षात? येस. हं, तर त्याप्रमाणे त्या गोष्टी जाणायच्या आहेत. तर इथे या स्थिताधीर मुनी, की ज्याने मन स्थिर केलेलं आहे आणि मनामध्ये हं. कुठलाही विचलितपणा नाहीये, कुठलीही अस्थिरता नाहीये, अशी ही व्यक्ती म्हणजे स्थिताधीर मुनी आहे. मग ही व्यक्ती कशा प्रकारे स्वतःला याचं आचरण कसं असतं? जसं भगवंताला अर्जुन विचारतो, की ही व्यक्ती चालते कशी, बोलते कशी, वागते कशी, बसते कशी? तर या सगळ्या गोष्टी भगवंत सांगताना सांगतायत, की कशाप्रकारे आचरण असतं यांचं. यदा हं. संहरते चायं कूर्मो ज्ञानीव सर्वशः इंद्रियाणि निन्द्यार्थे व्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. वाचताय का कोणी, का वाचू? वाचू शकाल? वाचा. आज तुम्ही दोघीच आहात माताजी. वाचते. तर हां. आपण बघूया. हां, हरे येस. कृष्ण, पण हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. तात्पर्य: कोणत्याही योगी, भक्त किंवा आत्मसाक्षात्कारी जीवाची कसोटी ही आहे, की तो आपल्या योजनेप्रमाणे आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकत असतो. परंतु अधिकतर लोक हे इंद्रियांचे गुलाम असतात आणि म्हणून ते इंद्रियांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असतात. योगी कोणत्या प्रकारे स्थित असतो, या प्रश्नाचे हेच उत्तर आहे. इंद्रियांची तुलना ही विषारी सर्पांशी केली जाते. त्यांना अनिर्बंध आणि स्वैर आचरण करावयाचे असते. योगी किंवा भक्ताने गारुड्याप्रमाणे सर्परूपी इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये अत्यंत खंबीर असले पाहिजे. तो आपल्या इंद्रियांना स्वतंत्र रीतीने वागण्याची मोकळीक कधीच देत नाही. शास्त्रामध्ये अनेक आदेश, नियम आहेत व त्यापैकी काही विधेयात्मक म्हणजे सकारात्मक आहेत, तर काही निषेधात्मक, नकारात्मक आहेत. जोपर्यंत एखादा स्वतः इंद्रिय तृप्तीवरती बंधन घालत नाही व या सकारात्मक आणि नकारात्मक आदेशांचे पालन करत नाही, तोपर्यंत तो कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थिर होऊ शकत नाही. या ठिकाणी उल्लेखिलेले कासवाचे उदाहरण हे सर्वोत्तम आहे. कासव हे कोणत्याही क्षणी आपल्या इंद्रियांना आवरू शकते व विशिष्ट कार्याच्या वेळी ते पुन्हा इंद्रियांना प्रकट करते. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित व्यक्तीची इंद्रिये ही भगवंतांच्या सेवेसाठीच उपयोगात आणली जातात, नाही तर ती आवरली जातात. या ठिकाणी
आपल्या संतुष्टीकरिता इंद्रियांचा उपभोग न करता त्याचा भगवत सेवेमध्ये अर्जुनाने कसा करावा हे त्याला शिकवण्यात आले आहे. इंद्रिये आवरून घेणाऱ्या कासवाच्या उदाहरणावरून आपली इंद्रिये सदैव भगवत सेवेमध्ये कशी संलग्न करावी हे या ठिकाणी दर्शविण्यात आले आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून इथे इंद्रिय, जसं कासवाचं उदाहरण खूप छान दिलेलं आहे इथे, की या श्लोक आपल्याला सांगतोय की कासव कशी इंद्रिय स्वतःची, की जरा त्याला काही चाहूल लागली बाहेरच्या गोष्टीमध्ये, की त्याला जर वाटलं की कुठेतरी काहीतरी त्याला भीती आहे कुठून किंवा बाजूच्या आजूबाजूला काही हालचाल वाटली, तर तो त्वरित आपली इंद्रिय आत ओढून घेतो आणि एका दगडाप्रमाणे त्याचं वाटतं शरीर. कारण कडक असं शेल असतं आणि त्याच्या कडक दगडाप्रमाणे ते शेल वाटतं आणि त्यामुळे मग त्याला कुठली भीती नसते. पण हे झालं कासवाच्या बाबतीत आणि ही उपमा कशाला दिलेली याचं कशा प्रकारे याचं उदाहरण दिलेलं आहे, की इंद्रियांची तुलना आणि मग त्याप्रमाणे इथं इंद्रियांची तुलना केलेली आहे आणि त्याप्रमाणे इथे काही इंद्रिय अशी पण आहेत, की म्हणून इंद्रियांचे गुलाम असतात. काही लोक जे असतात, काही मनुष्य आपण जे म्हणतो, की हम्म. इतर अनेक लोक जर भक्त किंवा आत्मसाक्षात्कारी जीवाची कसोटी ही आहे, की तो आपल्या योजनेप्रमाणे आपल्या इंद्रियांना नियंत्रित करू शकतो. पण अधिकतर लोक हे इंद्रियांचे गुलाम, की काय बघायचंय, काय खायचंय, काय प्यायचंय, ते इंद्रियांच्या आहारी आपण गेलेलो असतो, की मला ते हवंच आहे, मला ते आंबट खायचंय, मला ते हे हवंय, मला ते बघायचंय, मला ते ऐकायचंय. सो या ज्ञानेंद्रियांच्या आहारी ती व्यक्ती गेलेली असते आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा ताबा नसतो त्या इंद्रियांवरती. पण जी व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे आणि जी योगी व्यक्ती आहे, ती निश्चितच या गोष्टींवरती नियंत्रण मिळवू शकते. आणि म्हणूनच इंद्रियांची तुलना इथे पुन्हा एकदा विषारी सर्पांशी पण केलेली आहे. त्यांना अनिर्बंध हम्म. आणि स्वैर आचरण करावयाचे असते. योगी किंवा भक्ताने गारुड्याप्रमाणे सर्परूपी इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये अत्यंत खंबीर असलं पाहिजे. आपण म्हणतो ना, तर त्या इंद्रिय आणि मनाला कंट्रोल करणं, आपण त्याच्या कयात न जाता आपण त्यांना कंट्रोल करणं, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं हे गरजेचं असतं. तो आपल्या इंद्रियांना स्वतंत्र रीतीने वागवण्याची मोकळी कधीच देत नाही. अनेक आदेश नियम आहेत, त्यापैकी विधेयात्मक म्हणजे सकारात्मक आणि निषेधात्मक म्हणजे नकारात्मक अशी काही नियम आहेत. आणि एखादा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीवर बंधन घालत नाही, या सकारात्मक आणि नकारात्मक आदेशांचे पालन करत नाही, तोपर्यंत तो कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थिर होऊ शकत नाही. कारण तिथे कुठेतरी ते दोन्हीचा फरक जाणण्याचं कुवतच नसते. कारण तिथे फक्त ती ओढ असते आणि तिथे फक्त ती इंद्रिय तृप्तीसाठी त्या गोष्टी केल्या जातात. मग काय चांगलं आहे किंवा काय निषेधात्मक आहे या गोष्टी न जाणून घेता त्या गोष्टींना सरसकटपणे अवलंबून त्याच्यावरती पूर्णपणे त्याचा ताबा घेतला जातो. आणि म्हणून मग अशा व्यक्तीवर इंद्रियांचा ताबा असतो, त्या व्यक्तीचा इंद्रियांवरती ताबा असू शकत नाही. कृष्ण भावना भावित व्यक्तीचं मात्र याच्या अगदी उलट असतं. आणि म्हणूनच कशा प्रकारे कासव हे कोणत्याही क्षणी आपल्या इंद्रियांना आवरू शकते, विशिष्ट कार्याच्या वेळी ते पुन्हा इंद्रियांना प्रकट करते, त्याच प्रकारे विशिष्ट कृष्ण भावना भावित व्यक्ती ही भगवंतांच्या सेवेसाठीच इंद्रियांचा उपयोग करत असते, इतर कुठल्याही गोष्टींसाठी नाही. आणि म्हणूनच कशा आपल्या संतुष्टी करता न करता भगवंतांच्या, जसं मी म्हटलं, की आत्म इंद्रिय वांछा तारुना काम, म्हणजे ती वासना आहे फक्त, की माझ्या इंद्रियांना तृप्त करायचंय. पण कृष्ण हम्म. इंद्रिय वांछा तारुना प्रेम. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेसाठी, भगवंतांच्या सेवेमध्ये केलेली ही कुठलीही सेवा ही निश्चितच कुठेतरी त्या प्रेमाशी जोडलं जात असतं, भगवंतांशी आपण जोडले जात असतो. आणि म्हणूनच भगवत सेवेमध्ये अर्जुनाने कसा याचा उपयोग करावा त्याला शिकवण्यात आलेलं आहे, की इंद्रियांना आवरून घेण्याचं कासवाचं उदाहरण त्याला इथं दिलेलं आहे, की भगवत सेवेमध्ये, की ही इंद्रिय कुठल्याही भौतिकतेमध्ये गुंतवून न ठेवता भगवत सेवेमध्ये कशी गुंतवून ठेवावी हे अर्जुनाला इथे भगवंतांनी या उदाहरणावरून सांगितलेलं आहे. ठीक. पुढचा. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. तात्पर्य: मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थित होत
स्थित होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. विधी विधानांद्वारा इंद्रियोपभोगापासून निवृत्त होण्याची पद्धती ही काहीशी रोगी मनुष्याने विशिष्ट खाद्यपदार्थांपासून पथ्य पाळण्याप्रमाणे आहे. पण रोग्याला अशी बंधनेही आवडत नाहीत व त्याची खाद्यपदार्थांमधील रुचीही नाहीशी होत नाही. त्याचप्रमाणे अष्टांग योगासारखे काही आध्यात्मिक मार्ग, ज्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान इत्यादी येतात, हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ ज्ञान नाही अशा अल्पबुद्धी लोकांसाठी आहे. परंतु आपल्या कृष्ण भावनेच्या प्रगतीत ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे, त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. म्हणून जीवनातील आध्यात्मिक प्रगतीपथावर असणाऱ्या अल्पबुद्धी नवसाधक व्यक्तीसाठी बंधने असतात. परंतु अशी बंधने जोपर्यंत एखाद्याची कृष्ण भावनेमध्ये वास्तविक गोडी निर्माण होत नाही, तोपर्यंत केवळ चांगली आहेत. जेव्हा एखादा खऱ्या अर्थाने कृष्ण भावना भावित होतो, तेव्हा त्याची आपोआपच अशा निरर्थक गोष्टींमधील गोडी कमी होते. हरे कृष्ण. म्हणून इथे म्हटलेलं आहे की इंद्रिय विषयांबद्दलची, म्हणजे जर एखादी व्यक्ती ओढ एखाद्या कायम व्यक्तीने, असते. येस माताजी, मनामध्ये ओढ कायम असते. येस. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की त्या रोग्याला, एखाद्या रोग्याचं उदाहरण दिलेलं आहे. त्या रोगाला ते कटाक्षाने त्या पदार्थांपासून बाहेर लांब ठेवलं जातं, पण त्याचा परिणाम काय असतो तर ती त्याची गोडी काही कमी झालेली नसते, त्या ओढ काही कमी झालेली नसते, आणि म्हणूनच त्याची त्या खाद्यपदार्थांमधली रुची मात्र कायम राहते. त्याचप्रमाणे अष्टांग योगामध्ये जसं मी म्हटलं, यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी, अशा प्रकारे हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ नाही त्या अल्पबुद्धी लोकांसाठी आहे. आणि आपल्या कृष्ण भावनेच्या प्रगतीत ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम गुण सौंदर्याची गोडी चाकली आहे, त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. एखादी व्यक्ती जेव्हा वरचे जे यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार हे जे दिलेले आहेत 8 अष्टांग योग, हे 6व्या अध्यायामध्ये आपण अजून खुलासा करून ऐकणार आहोत. आणि इथे त्याचा पुन्हा उल्लेख दिलेला आहे की जेणेकरून भगवंतांशी की कशा प्रकारे जोडलं जाणं. मग या अष्टांग योगामध्ये समाधीस्थ अवस्थेमध्ये जाईपर्यंत त्या प्रॅक्टिकॅलिटीला मात्र जाणायला लागतं. आणि कशा प्रकारे या गोष्टी आता त्या मनाला नियंत्रित करणं, ही तर एक मोठा चॅलेंज आहे हा, आणि ते अतिशय कठीण आहे, जे 6व्या अध्याय ते अर्जुन भगवंतांना सांगतोय. आणि म्हणूनच आपण इथे म्हणतो आहोत की जीवनातील आध्यात्मिक प्रगतीपथावर असणाऱ्या अल्पबुद्धी नवसाधक व्यक्तींसाठी ही बंधने असतात, पण अशी बंधने जोपर्यंत एखाद्याची कृष्ण भावनेमध्ये वास्तविक गोडी होत नाही तोपर्यंतच केवळ चांगली आहे. कारण कसं होतं ना की ही बंधनं घालून घेतो आपण, पण त्याच्यामुळे कुठेतरी ती लादली जातात असं व्हायला नको आहे. आणि म्हणूनच मग त्याची गोडी, त्याची आसक्ती मात्र कमी झालेली नसते, कधी ना कधीतरी पुन्हा ती उमळून येऊ शकते. आणि म्हणूनच अशी ही जी कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, त्यांना मात्र कुठल्याही प्रकारचं असं बाइंडिंग नसतं, ती आसक्ती नसते, कारण त्या मटेरियल गोष्टींपासून त्यांनी स्वतःला पुष्कळपणे दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि दिस इज हाऊ दे कॅन अटेन दॅट पर्टिक्युलर समाधीस्थ अवस्था, ते मेडिटेशन ते कशा प्रकारे साधू शकतात, की अशा प्रकारे मग फक्त अल्पबुद्धी नवसागतक व्यक्तींसाठी ही बंधने राहतात, पण कृष्ण भावना भावित व्यक्तीसाठी ही कुठल्याही प्रकारची बंधने नाही राहत. कारण जोपर्यंत त्याच्या मनामध्ये कृष्ण भावना निर्माण आहे आणि कृष्णाबद्दलची प्रेम भावना आणि ही गोडी आहे, तोपर्यंत निश्चितच त्या गोष्टी योग्य पद्धतीने ती व्यक्ती हाताळू शकते आणि खऱ्या अर्थाने कृष्ण भावना भावित होतो, आणि त्या आपोआपच त्याच्या निरर्थक गोष्टींमध्ये मग अशा प्रकारे स्वतःला प्रगत करता करता तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. आणि मग तो कशा प्रकारे निरर्थक गोष्टी म्हणजे भौतिकतेमधली त्याची गोडी ही आपोआप कमी झालेली असते. म्हणजे स्वेच्छेने तो प्रलोभनापासून लांब राहतो. प्रलोभ, एक्झॅक्टली. स्वेच्छेने, म्हणजे ही जी स्वेच्छा आहे ही महत्वाची आहे. किती हा. लादून त्या गोष्टी मारून मुटकून केल्या तर ती रुची कमी होत नाही. त्या पेशंटला सांगितलं तुझं खाऊ तर तिथपर्यंत तात्पुरतं होईल ते, परंतु ती गोडी आसक्ती आतली कमी नसेल झाली. पण ही व्यक्ती कशा प्रकारे या आसक्तीला ग्रहण करते आणि अशा आसक्ती स्वतःमध्ये डेव्हलप करते की जेणेकरून मटेरियल गोष्टींसाठी ती संलग्नता राहू नये.
यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति पर प्रसभं मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिये इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की हे अर्जुना, इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बळजबरीने ओढून नेतात. तात्पर्य, असे अनेक विद्वान ऋषी, तत्वज्ञानी व अध्यात्मवादी आहेत जे इंद्रियांवरती विजय मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यांच्या दृढ प्रयत्नानेही त्यांच्यातील सर्वात श्रेष्ठ असा व्यक्तीही क्षुब्ध मनामुळे भौतिक इंद्रियोपभोगाला कधी कधी बळी पडतो. विश्वामित्रासारखे महर्षी आणि परिपूर्ण असे योगी जरी कठोर तपश्चर्या आणि योगाच्या आचरणाद्वारे इंद्रिय निग्रह करण्याचा प्रयत्न करीत होते, तरी त्यांना मेनकेने लैंगिक सुखासाठी भुलविले. अर्थातच जागतिक इतिहासामध्ये याच प्रकारच्या इतर अनेक घटना आढळून येतात. म्हणून पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय मन आणि इंद्रियांना नियंत्रित करणे अत्यंत कठीण आहे. मनाला श्रीकृष्णांच्या ठायी पूर्णपणे रममाण केल्याशिवाय अशा भौतिक कार्यांमधून निवृत्त होणे मनुष्याला अशक्य प्राय आहे. महान संत आणि भक्त श्री यमुनाचार्य यांनी एक प्रत्यक्ष उदाहरण दिले आहे. ते म्हणतात, यदवधी मम चेत कृष्ण पदारविंदे नवनव वरस सधामन्युदतम रंतुमासित तद्वधि बत नारी संगमे स्मर्यमाने भवति मुख विकारः सुष्ठु निष्ठिवंतंच. माझे मन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांमध्ये रममाण झाल्यापासून आणि नित्य नवीन दिव्य रसाचे आस्वादन करीत असल्यापासून जेव्हा जेव्हा पण मी एखाद्या स्त्रीबरोबर लैंगिक सुखाचा विचार करतो, तेव्हा तात्काळ माझे मुख विकाराने भरून त्या विचारावरती मी थुंकतो. कृष्ण भावना ही इतकी दिव्य गोष्ट आहे की भौतिक उपभोगाबद्दलची रुची आपोआपच नाहीशी होते. एखाद्या भुकेल्या मनुष्याने भरपूर पौष्टिक अन्नपदार्थ खाऊन आपली भूक भागविल्याप्रमाणेच ही कृष्ण भावना आहे. महाराज अंबरीश यांचे मन केवळ कृष्ण भावनेमध्ये रममाण झाल्यानेच त्यांनी महान योगी दुर्वास मुनी यांच्यावरती विजय प्राप्त केला होता. सवई मन कृष्ण पदारविंदयोः वचांसी वैकुंठ गुणानुवर्णने. हरे कृष्ण. पुन्हा हे इंद्रियाबद्दलच दिलेलं आहे, हरे कशा कृष्ण. प्रकारे इंद्रियांचं नियंत्रण केलं जातं. आणि म्हणूनच या इंद्रियांना म्हणजे पुन्हा या 3-4 श्लोकामध्ये आपण पुन्हा पुन्हा साधारण रिपिटेशन तेच ऐकतोय. आणि मग ही इंद्रिय जसं विश्वामित्रांचं इथे उदाहरण दिलेलं आहे की विश्वामित्र महर्षी आणि परिपूर्ण असे योगी जरी कठोर तपश्चर्या केली तरी तिथे कृष्ण मिसिंग होते. कारण कुठेतरी त्या मेडिटेशन केलं, ध्यान लावलं आणि म्हणूनच अशा प्रकारे योगाच्या आचरणाद्वारे इंद्रिय निग्रह करण्याचा प्रयत्न करीत होते. पण ते कुठेतरी त्या मेनकेच्या त्याला बळी पडले आणि मग त्या लैंगिक सुखासाठी भुलवले गेले. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी त्यांचं पतन झालेलं आहे. असं आपण विश्वामित्रांचं 2-3 वेळा उदाहरण ऐकलेलं आहे. कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये पुन्हा ते पतन होतं आहे. कारण तिथे कुठेतरी जे मेडिटेशन केलं जातं ते फक्त निग्रह करण्यासाठी त्या इंद्रियांना उडून ताणून असं कंट्रोल केलं जातं. पण तिथे कुठेतरी पुन्हा ती इच्छा पूर्णपणे गेलेली नसते. आणि म्हणूनच तिथे कृष्ण मिसिंग असतो. कृष्ण भावनेमध्ये ती गोष्ट करणं, भगवंतांच्या सेवेसाठी त्या गोष्टी करणं हे अत्यंत महत्वाची भावना डेव्हलप करणं. आणि म्हणूनच मग जागतिक इतिहासामध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना घडून येतात. आणि म्हणून मन इंद्रियांना नियंत्रित करणे हे अत्यंत कठीण आहे. मनाला श्रीकृष्णांच्या ठायी संपूर्णपणे रममाण केल्याशिवाय भौतिक कार्यामधून निवृत्त होणे भगवंता मनुष्याला अतिशय अशक्यप्राय. म्हणून इथे हा रेफरन्स दिलेला आहे. यमुनाचार्यांचा रेफरन्स आहे की कशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये एकदा रममाण झाल्यानंतर एखाद्या स्त्री बरोबर लैंगिक सुखाचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मी माझं मन सुद्धा मी माझ्या स्वतःच्या मनावर तुटतो, त्या विचारांवर मी तुटतो की कशा प्रकारे हे विचार सुद्धा माझ्या मनाला शिवले नाही पाहिजे. आणि म्हणूनच
अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये जो रममाण होतो आहे, त्याच्यावर जसं तुम्ही एक माळा चॅन्टिंग केल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा अनुभव येतो, की कशा प्रकारे भगवत सेवेमध्ये आणि त्या भगवंतांच्या स्मरणामध्ये विलीन झाल्यानंतर कशा प्रकारे आपण त्या भौतिकतेमधून स्वतःला पूर्णपणे हळूहळू का होईना त्या स्टेजवर खूप जन्म लागतील हो त्याला. इतकं आपण ती स्टेज यायला खूप खूप एफर्ट्स आहेत, खूप साधना आहेत, तप आहे त्याच्या मागे. पण निश्चितच कुठेतरी इट कॅन बी अ बिगिनिंग. आणि म्हणूनच कृष्ण भावना इतकी दिव्य गोष्ट आहे, की भौतिक उपभोगाबद्दलची रुची आपोआपच हळूहळू आपण त्या छिंदी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये बसत नाही. त्या समाधानाची व्याख्या पण बदलते आणि म्हणूनच अशा प्रकारे महाराज अंबरीश यांनी सुद्धा दुर्वास मुनींनी त्यांच्यावर जेव्हा अस्त्र सोडलं आणि दुर्वास मुनींनी अंबरीश महाराजांनी कुठल्याही प्रकारचं चुकीची गोष्ट केली नव्हती, पण एकादशीचा उपवास त्यांनी महर्षींच्या ॲब्सेंटीमध्ये सोडला, तर ते कुठेतरी ते महर्षींना त्यांचा कारण दुर्वास मुनी अतिशय तापट आणि कोपिष्ठ असे मुनी आणि म्हणूनच मग ते त्याला शाप देण्यासाठी आणि कशाप्रकारे ते अंबरीश महाराजांना शाप देतात आणि पण त्याचबरोबर भक्ताची ही अवस्था बघू शकत नाही आणि म्हणूनच ज्या अंबरीश महाराजांनी की कशा प्रकारे त्यांनी सगळ्या त्यांच्या इंद्रियांना भगवत सेवेमध्ये गुंतवलेलं असतं, अशा या अंबरीश महाराजांच्या अ, अ, सुरक्षेसाठी मग त्या दुर्वास मुनींवर अस्त्र सोडलेलं आहे आणि कशा प्रकारे भगवंत प्रत्यक्ष या भक्ताचा शब्द ठेवून आणि त्याप्रमाणे त्यांचं रक्षण करीत आहे. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशेहि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तुम्ही हे जो वरचं वाचू शकता. आपण रेफरन्सेसला एवढ्या जाण्याची गरज नाहीये कारण ते श्लोक हे आहेत या संदर्भात. श्लोक खूप आहेत हे. मी जरा बघत होते. येस. तुम्ही वाचू शकता. ट्रान्सलेशन वाचा आणि पहिला पॅराग्राफ वाचा. हा, पहिला वाचते. ते येस. माताजी मधले मी वाचू? वाचता येईलच असं नाही, प्रयत्न करते, पण ते आधी एकदा बघायला हवं होतं. हरकत नाही. कुणाला इतरांना वाचायचंय का? मी सायली वाचू? माताजी? हा, वाचा. माताजी त्यांना वाचू दे. असू दे. चालेल. हा, हरे चालेल. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्यापासून ना? हो. ट्रान्सलेशन वाचा माताजी. हा. अनुवाद. हा. हरे कृष्ण. नाही ते वर्ग. हा. जो हा. इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. तात्पर्य: योगसिद्धीची परिपूर्णता म्हणजे कृष्ण भावना. याचे या श्लोकात स्पष्टपणे वर्णन करण्यात आले आहे. आणि जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावना भावित होत नाही, तोपर्यंत त्याला इंद्रियांना संयमित करणे मुळीच शक्य नाही. पूर्वी सांगितल्याप्रमाणे दुर्वास मुनींनी अंबरीश महाराजांशी भांडण करून उकरून काढले आणि विनाकारण अहंकाराने क्रुद्ध झाले व त्यामुळे ते आपल्या इंद्रियांना आवरू शकले नाही. या उलट राजा अंबरीश दुर्वासांच्या इतके श्रेष्ठ योगी नव्हते, पण ते भगवत भक्त होते. त्यांनी दुर्वासांचा अन्याय शांतपणे सहन केला आणि परिणामी ते विजयी ठरले. अंबरीश महाराज आपले इंद्रिय संयमित करू शकले कारण श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडील पुढील गुण होते. ठीक आहे. तुम्ही ट्रान्सलेशन. अंबरीश महाराजांनी आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांशी स्थिर केले. वाचा भगवत धामाचे वर्णन करण्यात रत केली. हातांनी भगवंतांचे मंदिराचे मार्जन केले. कानांनी भगवंतांचे लीलेचे श्रवण केले. नेत्रांनी भगवंतांचे रूप पाहिले आणि आपल्या शरीराने भगवत भक्तांचा शरीराला स्पर्श केला. नासिकेद्वारे भगवत चरणावर अर्पिलेली फुलांचा सुवास घेतला. जिव्हेने भगवंतांना अर्पिलेल्या तुळशी पत्राचा रस घेतला. पायाने भगवंतांच्या मंदिर असलेल्या तीर्थस्थळांचा प्रवास केला. मस्तकाने भगवंतांना दंडवत घातला आणि भगवंतांच्या इच्छा पूर्ण करताच आपली इच्छा अर्पण केली आणि या सर्व गुणांमुळे ते भगवंतांचं मतपर भक्त बनण्यास प्राप्त झाले. या संदर्भात मतपर हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे.
मनुष्य कोणत्या प्रकारे मतपर होऊ शकतो हे अंबरीश महाराजांच्या जीवनावरून दर्शविण्यात आले आहे. मतपर परंपरेतील श्रेष्ठ विद्वान व महान आचार्य श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात, मदभक्ती प्रभावेन सर्वेंद्रिय विजयपूर्विका स्वात्मदृष्टी सुलभेती भावः. भगवान श्री कृष्णांच्या भक्तिपूर्ण सेवेच्या प्रभावानेच केवळ इंद्रियांचे पूर्णपणे संयमन करणे शक्य आहे. काही वेळा अग्नीचेही उदाहरण दिले जाते. ज्याप्रमाणे धगधगता अग्नी खोलीमध्ये सर्व गोष्टी जाळून टाकतो, त्याप्रमाणे योग्याच्या हृदयामध्ये स्थिर असणारे श्री भगवान विष्णू सर्व प्रकारची अशुद्धता जाळून टाकतात. योगसूत्र सुद्धा शून्याचे नाही तर श्री विष्णूंचे ध्यान करण्यास सांगते. तथाकथित योगी जे विष्णू स्तरावर नसणाऱ्या कोणत्या तरी गोष्टीचे ध्यान करतात, ते केवळ अभ्यासपूर्ण अशा गोष्टींचे व्यर्थपणे ध्यान करीत आपला वेळ निव्वळ वाया घालवतात. आपण भगवंतावर आसक्त होऊन कृष्ण भावना भावित झाले पाहिजे. वास्तविक योगाचा हाच अंतिम उद्देश आहे. सो हे सगळे रेफरन्स दिलेले आहे. हं. माताजी दिसत नाहीये खालचं. दिसत आहे? खालचं दिसत नाहीये. दिसतंय? हा, थोडं. हा. सो इथे भगवंतांनी पुन्हा इंद्रियांचं जे नियंत्रण सांगितलेलं हा, आहे, मी शेवटचं वाक्य राहिले मला वाटतं वाचायचं. आपण भगवंतावर आसक्त होऊन कृष्ण भावना भावित झाले पाहिजे. वास्तविक योगाचा हाच अंतिम उद्देश आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणूनच इथे ध्यान लावणं आणि कशा प्रकारे जसं विश्वामित्रांचं उदाहरण दिलेलं आहे की मग फक्त त्या इंद्रियांना ओढून ताणून नियंत्रित करणं एवढंच त्याचं हे नाहीये, तर भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच भगवंतांवर निस्सीम प्रेम करून कशा प्रकारे त्या प्रेमभक्ती या टप्प्यापर्यंत जाईपर्यंत मग तिथे कुठेतरी त्या भक्तीचा मार्ग तो अवलंबलेला आहे. आणि ही जी कृष्ण भावना वाढीस लावायची आहे ती कशा प्रकारे वाढीस लावलेली आहे, तर अमरीश महाराजांचं खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. आणि खूप छान श्लोकामधून आपल्याला श्री विद्याभूषण यांच्या त्या श्लोकामधून आपल्याला सांगितलेलं आहे की श्रीमद भागवतामध्ये ज्या प्रकारे हा श्रीमद भागवतामधला श्लोक आहे. आणि अमरीश महाराजांनी आपलं प्रत्येक इंद्रिय हे भगवंतांच्या सेवेमध्ये दृढ केलेलं होतं. कशा प्रकारे आपले हात, आपले पाय, आपलं मन, आपले विचार, आपली जिव्हा, आपले स्पर्श जो काही भक्तांना होत होता, आपले पाय त्या भगवंतांच्या मंदिराकडे चाललेले होते, नासिकेद्वारे भगवत चरणावर अर्पिलेल्या फुलांचा वास घेतला होता, जिव्हेने अर्पिलेल्या त्या तुळशीपत्रांचा रस घेतला, त्यानंतर भगवंतांना दंडवत घातला, पायाने भगवंतांचे मंदिर असलेल्या तीर्थस्थळांचा प्रवास केला, मस्तकाने दंडवत घातलेला आहे. अशा प्रकारे भगवंतांच्या इच्छा पूर्ण करण्यातच आपली इच्छा अर्पण केली आणि सर्व गुणांमुळे ते भगवंतांचा मतपर भक्त बनण्यास पात्र झाले. अशा प्रकारे सगळ्या इंद्रियांना भगवत सेवेमध्ये त्यांनी गुंतवलेलं आहे. आणि अशा प्रकारे अमरीश जेव्हा मग सगळ्या सेवा सांगितल्या जातात की कशा प्रकारे श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, वंदनम, स्मरणम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या 9 सेवा नवविध भक्तीच्या आहेत. आणि याच्यामध्ये जे आत्मनिवेदनम आहे की कशा प्रकारे, एक मिनिट सॉरी, की हे जे आत्मनिवेदनम आणि कशा प्रकारे प्रत्येक मग या श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, वंदनम, अर्चनम हे सगळं एकाच वेळेला अमरीश महाराजांनी स्वतः की सगळ्या या नवविध भक्तीच्या सेवा ज्या 9 सेवांमध्ये आपल्या इंद्रियांना कशा प्रकारे गुंतवलेलं आहे आणि असे मतपर भक्त भगवंतांचे बनलेले आहेत हे अमरीश महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिपूर्ण सेवेच्या प्रभावानेच केवळ इंद्रियांचे पूर्णपणे संयम करणे शक्य आहे,
अग्नीचेही उदाहरण दिले जाते. ज्याप्रमाणे धगधगता अग्नी खोलीतील सर्व गोष्टी जाळून टाकतो, त्याचप्रमाणे योग्याच्या हृदयामध्ये स्थित असणारे भगवान विष्णू सर्व प्रकारची अशुद्धता जाळून टाकतात. म्हणून त्या नामस्मरणाला जे म्हटलेलं आहे, चेतो दर्पण मार्जनम, ती जी धूळ आहे ना, ती सगळी धूळ झटकली जाते आणि कशा प्रकारे या सगळ्या या शरीराला, या मनाला शुद्ध केलं जातं. आणि म्हणूनच त्या विष्णू स्मरणाने, एक मिनिट द्या. अशा प्रकारे अग्नी जसं सगळ्या गोष्टींना भस्म करून टाकतो, तशा या अशुद्ध विचारांना या नामस्मरणाने आणि भगवान विष्णूंच्या तिथे स्थित असण्याने, जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे, आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या गोष्टींचं, योगी गोष्टी किंवा अशुद्धता जाळून टाकतात. आणि योगसूत्र सुद्धा शून्याचे नाही तर श्री विष्णूंचे ध्यान करण्यास सांगते. तथाकथित योगी हे जे विष्णू स्तरावर असणाऱ्या कोणत्या तरी गोष्टींचं ध्यान करतात, किंवा आपण जिथे कुठेतरी मिथ्याचार बघतो, किंवा फक्तच ते इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करण्यासाठी कुठेतरी प्रिटेंडिंग केलं जातं, ढोंग केलं जातं, किंवा त्या गोष्टींवर नुसतंच मग शून्यावर आम्ही मेडिटेट करतोय, किंवा अशा प्रकारे एका बिंदूवर वगैरे, हे सगळं कुठेतरी फक्त त्या गोष्टींना एक शारीरिक स्तरावरती केलं जातं. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जे आपण सध्या म्हणतो की योगासन, योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जातं. योग म्हणजे शारीरिक व्यायाम नाही, शारीरिक आयाम हा वेगळा, की तुम्ही शरीराला नियंत्रित करण्यासाठी त्या इंद्रियांना तुम्ही आयाम देणं, किंवा त्या श्वासोच्छ्वासाला प्राणायाम जो करतो तेव्हा आपण त्या श्वासाला आयाम देतो, व्यायाम देतो, ही गोष्ट वेगळी. पण कशा प्रकारे त्या इंद्रियांवरती, त्या इंद्रियांना नियंत्रित करण्यासाठी त्या भगवंतांच्या स्मरणाला आणि अशा प्रकारे या सेवेमध्ये स्वतःला दृढ करणं, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून भगवंतांवर आसक्त होऊन कृष्ण भावना भावित झाले पाहिजे. त्या वास्तविक योगाचा हेच एक अंतिम उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण भक्तीचे 9 टप्पे बघतो, तेव्हा भक्तीची पहिला टप्पा हा निष्ठा, श्रद्धा आहे. श्रद्धानंतर साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग ती कुठेतरी रुची, जिभेवरती जी नामस्मरणाची रुची असते, निष्ठा कुठेतरी दृढ होते ती, आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती, भगवंतांच्या प्रेमामध्ये, की ज्या भगवान रूपावरती जे भाळलेले आहे, आणि ज्या प्रकारे भगवंतांचं ते श्यामसुंदर मोहक स्वरूप भावलेलं आहे मनाला, ही ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती खूप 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 परिश्रमाने आणि खूप अभ्यासाने, साधनेने तो स्तर गाठला जातो. आणि म्हणून हा अंतिम उद्देश काय आहे, तर कृष्ण भावना भावित होऊन कशा प्रकारे भगवंतांप्रती आसक्त होणं, की अनर्थ निवृत्ती म्हणजे या भौतिक गोष्टींबद्दल अनासक्त होऊन भगवंतांप्रती आसक्त, की त्या नामस्मरणाची गोडी जिभेवर रेंगाळली पाहिजे आणि त्याप्रमाणे भगवंतांप्रती आसक्ती वाढवली पाहिजे. मग आपल्याला भगवंत इथे सांगता आहात, की मग आता हे सगळं भगवंत सांगताय, स्थिताधीर मुनी आहे, स्थिर मन करायचं आहे आणि असं केलं पाहिजे, अशी व्यक्ती अशी चालते, बोलते. पण हे चिंतन करत असताना मनुष्याची तरी पण का आसक्ती वाढत जाते, आणि तरी पण मनुष्य कुठल्या गोष्टींनी खेचला जातो, किंवा कुठल्या गोष्टींनी, असं सगळं वर्णन केल्यावरती सुद्धा या गोष्टींमध्ये मनुष्य का खेचला जातो, मग का ओढला जातो? तर याचं आपल्याला भगवंत सांगतायत, ध्यायतो विषयान् पुंसः संजस्तेषूपजायते, संगस्त्य संजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते. इथे खूप सुंदर आता ते सगळ्याचं संलग्नता दाखवली आहे, कशा प्रकारे, की अगदी मग आसक्तीपासून, आणि मग कसं उदाहरण दिलेलं आहे, की छोटीशी ओढ सुद्धा कशा प्रकारे मनुष्याच्या पतनासाठी कारणीभूत होते, की मनुष्य कशा प्रकारे घसरत घसरत आणि मग त्याचं पतन होतं, अधःपतन, की ही गेट्स रिअली फॉल डाऊन इन हिज लाईफ, आणि मग काहीही होऊ शकत नाही. अशा प्रकारे या गोष्टीचं वर्णन आपल्याला ऐकायचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोधाचा उद्भव होतो. तात्पर्य,
जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही तो इंद्रियांविषयांचे चिंतन करीत असताना भौतिक इच्छांमुळे प्रभावित होतो. इंद्रियांना योग्य कार्यामध्ये निमग्न केले पाहिजे आणि इंद्रियांना जर भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न केले नाही तर निश्चितपणे भौतिक सेवेमध्ये मग्न होतील. या भौतिक जगातील प्रत्येक जण स्वर्गलोकातील देवदेवताच नव्हे तर ब्रह्मदेव आणि शंकरही इंद्रिया विषयांच्या प्रभावाला वश होतात. भौतिक अस्तित्वाचा या जंजाळातून मुक्त होण्याचा एकच मार्ग म्हणजे कृष्ण भावना भावित होणे होय. भगवान शिव हे ध्यानमग्न होते, पण जेव्हा पार्वतीने त्यांना इंद्रिय सुखाकरिता विचलित केले तेव्हा शिव त्यासाठी तयारही झाले आणि परिणामी कार्तिकेयचा जन्म झाला. परंतु जेव्हा हरिदास ठाकूर तरुण भगवत भक्त होते तेव्हा याचप्रमाणे मायादेवीच्या अवताराने त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला. पण भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी त्या अहैतुकी भक्ती असल्यामुळे त्यांनी सहजपणे मायादेवीची परीक्षा पार पडली. वर उल्लेख केलेल्या श्री यमुनाचार्यांच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या प्रामाणिक भक्त सर्व भौतिक इंद्रिय उपभोग टाळतो, कारण त्याला भगवंतांच्या सानिध्यात आध्यात्मिक आनंदाची उत्तरोत्तर गोडी प्राप्त झालेली असते आणि हेच यशाचे रहस्य आहे. म्हणून जो कृष्ण भावना भावित नाही तो कृत्रिम रीतीने इंद्रिय दमन करून त्यांना ताब्यात ठेवण्यामध्ये कितीही सामर्थ्यशाली असला तरी तो शेवटी निश्चितपणे अपयशी होतो, कारण विषय सुखाचा अत्यल्प विचारही त्याला इंद्रिय तृप्तीसाठी उद्युक्त करू शकतो. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे कुठेतरी इंद्रिय विषयांचं चिंतन करताना ज्या विषयांच्या ठिकाणी मनुष्याची आसक्ती वाढत जाते अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो, म्हणजेच ती वासना, काम वासना, आणि त्या कामाचं रूपांतर कशात होतं तर क्रोधामध्ये त्याचं रूपांतर होतं. तर हे का होतं? प्रभुपादांनी खूप छान उदाहरण, मला वाटतं पुढच्या तात्पर्यामध्ये असेल सुद्धा, तर भगवंतांना कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की कामापासून की कशा प्रकारे आसक्तीचं रूपांतर हे कशा प्रकारे कामवासनेत होऊ शकतं, की किती नकळत ते आपल्या वासनेमध्ये रूपांतर होऊ शकतं. तर एका स्त्री पुरुषाचं उदाहरण दिलंय किंवा मुलगा मुलगीचं उदाहरण दिलंय. त्या मुलाला ती मुलगी आवडत असते, इथपर्यंतच ती गोष्ट असते की त्या मुलीचं असं खूप छान दिसते, आवडते. त्या मुलाला सुद्धा मुलगी आणि मुलीला सुद्धा मुलगा, तर नुसतं आवडत असतो. कुठल्याही प्रकारचं तिच्यामध्ये निव्वळ एक आवडणं असतं. पण ही आवड कधी आसक्तीमध्ये बदलते हे त्यांनाही कळत नाही. आणि मग ती कुठेतरी आसक्ती निर्माण होते आणि मग ती इंद्रिय विषयांविषयी त्यांची आसक्ती निर्माण होते आणि मग ते त्या गोष्टींनी कुठेतरी बांधले जातात. पण बांधलं जाणं हे कुठेतरी कशा प्रकारे इंद्रिय विषयांमध्ये त्याचं रूपांतर, जे कामाचं रूपांतर म्हणजे कुठेतरी त्या आसक्तीचं रूपांतर वासनेमध्ये झालेलं आहे आणि ही वासना कुठल्याही प्रकारे क्रोधामध्ये रूपांतरित होऊ शकते, कारण ती वासना जर तृप्त झाली नाही तर. कारण कुठेतरी ती इच्छा असते, ती इच्छा इतकी काय म्हणतात ना त्याला, की हे पाहिजे म्हणजे पाहिजे, ही वस्तू मला हवी आहे, हे वस्तू मला असंच हवंय, हे मला तसंच हवंय, आणि मग त्या गोष्टींबद्दलची डिमांड आणि त्या गोष्टींबद्दलचा अट्टाहास इतका वाढतो की कशा प्रकारे ती गोष्ट मग वासनेमध्ये रूपांतरित होऊन त्याचं रूपांतर क्रोधामध्ये होतं, कारण मग तो क्रोध आवरला जात नाही. हे या व्यक्तीनी असंच वागलं पाहिजे, हा जो अट्टाहास असतो तो अट्टाहास कुठेतरी क्रोधाला आमंत्रित करीत असतो आणि म्हणूनच मग त्या रूपाचं, त्या वासनेचं रूपांतर क्रोधामध्ये होतं. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी मग इथे 2 उदाहरणं दिलेली आहेत. शिवांचं उदाहरण, जे प्रत्यक्ष भगवत भक्त होते, विष्णू भक्त, त्यांनी भक्ती केली, ध्यान लावलेलं होतं, पण पुन्हा ते कुठेतरी पार्वतीच्या त्या इंद्रिय सुखाकरता जे तिने बोलवलेलं असतं त्या इंद्रिय सुखाकरता पार्वतीने त्यांना
विचलित केलं आणि या गोष्टींमध्ये ते विचलित झाले सुद्धा आणि मग तिथे कार्तिकेयाचा जन्म झाला हे उदाहरण दिलेलं आहे. कारण कुठेतरी ते ध्यान लावलेलं होतं. ते पूर्णपणे नव्हतं. तिथे कुठेतरी आपण म्हणतो की ती भावना पूर्णपणे तयार झालेली नव्हती. कारण ती कुठेतरी विचलित होऊ शकली. पण हेच हरिदास ठाकूरांचं उदाहरण दिलेलं आहे, की जे एक हरिजन होते आणि हे जे आपण म्हणतो की जे जरी त्यांना कमी लेखलं जायचं तरी पण हरिदास ठाकूर हे त्यांना त्यांना नामाचार्य म्हटलेलं चैतन्य महाप्रभूंच्या काळातले हरिदास ठाकूर आणि ते 3 लक्ष वेळेला नामस्मरण करायचे त्याशिवाय ते अन्नही ग्रहण करायचे नाही आणि पाणी सुद्धा घ्यायचे नाही. असे हे हरिदास ठाकूर की ज्यांच्यावर भगवंतांची अहैतुकी कृपा होती आणि ते भगवंतांच्या अहैतुकी कारण निस्सीम भक्त होते भगवंतांचे आणि अशा या हरिदास ठाकूरांकडे एका वेश्येला पाठवलं जातं आणि त्यांचं मन विचलित करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु त्या त्या नामाचार्यांवर आणि त्या भगवत भक्तावरती त्याचा कुठलाही परिणाम होत नाही. पण परत त्याच्याच विरुद्ध ती वेश्या जेव्हा तिथे ताटकळत उभी राहिलेली असते, तेव्हा ती दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी अगदी वैतागून मग शेवटी म्हणजे नामाचार्य तिला सांगतात हरिदास ठाकूर, की "तू थोडा वेळ थांब बाहेर, कारण माझा हा इतका नामस्मरण झाल्याशिवाय मी कुणालाही भेटत नाही किंवा मी काहीही करत नाही. तर हा माझा पड आहे." आणि त्याप्रमाणे मग ती अ, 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 वेश्या असते ती बाहेर थांबून राहते. पण दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी मग तिचं कुठेतरी काय म्हणतात ना त्याला ती सहन करू शकत नाही आणि मग ती जाते तातडीने त्या कुटीमध्ये आणि मग तिथे म्हणते, की "इतकं तुम्ही काय करता आहात, की तुम्ही मला माझ्यासाठी ताटकळणारे लोक आहेत, पण तुम्ही मला ताटकळत ठेवतायत. इतकं तुम्ही काय कशामध्ये गुंतलेले आहात?" मग हरिदास ठाकूर म्हणतात, की याच प्रश्नासाठी मी थांबलो होतो आणि मी जी गोष्ट करतो आहे, मग तिथे कुठेतरी भगवंतांविषयीचं ज्ञान ते त्या वेश्येला देतात आणि तिला सांगतात आणि मग तिला सगळं त्याविषयीचं ज्ञान देऊन आणि भगवत भक्तीचा महिमा सांगून अक्षरशः त्याच ठिकाणी ती वेश्या तिथेच हरिदास ठाकूरांची शिष्या बनलेली आहे. तिथेच तिने तुळशी वृंदावनापाशी नामस्मरण सुरू केलेलं आहे आणि ती तिथेच ती ट्रान्सफॉर्म मुंडन होते ना? करून हां, ती ट्रान्सफॉर्म होते ना? येस. म्हणजे जसं किती आपण बघतो की त्यांची हो, प्रभुपादांनी हिप्पींना सुद्धा ट्रान्सफॉर्म केलं आणि हो, ज्यांचं हो. अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या लोकांना सुद्धा ट्रान्सफॉर्म केलेलं आहे. हं. त्याचप्रमाणे इथे कुठल्याही इंद्रिय विषयांच्या आहारी न जाता हरिदास ठाकूरांनी त्याच वेश्येचं ट्रान्सफॉर्मेशन तिला परिवर्तित केलेलं आहे. तिचा हं. उद्धार केलेला आहे. अशा हो. प्रकारे हे कृष्ण भावना भावित व्यक्तीचं उदाहरण आहे आणि अशी ही भगवत भक्त व्यक्ती निश्चितच कुठल्याही प्रकारच्या कृत्रिम गोष्टींना बळी पडत नाहीत. आणि म्हणूनच भगवंतांच्या सान्निध्यात आध्यात्मिक आनंदाची उत्तरोत्तर गोडी त्यांच्यामध्ये प्राप्त झालेली असते. हं. आणि शेवटी जे इंद्रिय गमन मात्र करता आहेत, जो कृत्रिम रीतीने इंद्रिय दमन करतोय, त्यांना ताब्यात ठेवण्यासेवा कितीही सामर्थ्यशाली असला तरी शेवटी त्याचं निश्चित अपयशच होतोय. कारण विषय सुखाचा अत्यल्प विचार कारण कसं आहे ना, जसं अजामिलाचं उदाहरण कारण त्या हं. मिठीमध्ये असलेली ती जी व्यक्ती आहे आणि त्या स्त्रीला बघण्याचा मोह त्याच्याकडून आवरत नाही आणि त्या एका क्षणाचा मोह त्याला पूर्णपणे त्याचं पतन करू शकतो. हं. अशा प्रकारे या पतनाविषयी दिलेला आहे आणि म्हणूनच ती नुसता विचार जरी मनामध्ये येऊन गेला तरी ती गोष्ट इंद्रिय तृप्तीसाठी उद्युक्त करू शकते आणि म्हणून मग अशा प्रकारे ही कामवासना ही क्रोधामध्ये रूपांतरित होते. मग काय होतं? क्रोधात भवती संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रोधापासून समोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. तात्पर्य येस. श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला सांगितले आहे कृष्ण भावनेच्या वाचा तुम्ही ते वाचा. कृष्ण भावनेच्या विकासामुळे समजू शकते की प्रत्येक गोष्टींचा भगवंतांच्या सेवेमध्ये उपयोग होऊ शकतो. ज्यांना कृष्ण भावनेचे ज्ञान नाही ते कृत्रिमरित्या भौतिक गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतात आणि परिणामी जरी त्यांना भौतिक बंधनातून मुक्त होण्याची इच्छा असली तरी ते वैराग्याच्या पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाहीत. त्यांच्या त्या तथाकथित वैराग्याला फल्गू लघु किंवा वैराग्य.
गौण, फल्गू किंवा गौण म्हटले जाते. या उलट कृष्ण भावना भावित मनुष्याला प्रत्येक गोष्टीचा उपयोग भगवत सेवेमध्ये कसा करावा याचे ज्ञान असते. म्हणून तो भौतिक भावनेला बळी पडत नाही. उदाहरणार्थ, निर्विशेषवादी मनुष्याच्या दृष्टीने भगवंत किंवा परम सत्य हे निर्विशेष असल्यामुळे अन्न ग्रहण करू शकत नाही. निर्विशेषवादी चांगले अन्नपदार्थ खाण्याचा टाळतो, तर भक्त जाणतो की श्रीकृष्ण हे परमभक्त आहेत आणि त्यांना भक्तिभावाने अर्पण केलेले सर्व काही ते ग्रहण करतात. म्हणून उत्तम अन्नपदार्थ भगवंताला अर्पण केल्यानंतर भक्त ते शेष अन्न प्रसादम म्हणून ग्रहण करतो. याप्रमाणे सर्व गोष्टींना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते आणि यामुळे पतनाचा धोका नाहीसा होतो. भक्त या कृष्ण भावनेमध्ये प्रसाद ग्रहण करतो, तर अभक्त याच्या भौतिक म्हणून तिरस्कार करतो. म्हणून निर्विशेषवादी त्याचा कृत्रिम तथाकथित वैराग्यामुळे जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही आणि याच कारणास्तव मनाच्या यत किंचित विचलनामुळेही त्याचे भौतिक अस्तित्वाच्या जंजाळात पुन्हा पतन होते. असे म्हटले आहे की असा जीव जरी मोक्षाच्या अंतिम स्तरावर पोचला तरी त्याला भक्तिपूर्ण सेवेचा आधार नसल्यामुळे त्याचे पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मग कशा प्रकारे दिलंय की क्रोधात भवती समोह, कशा प्रकारे क्रोधाचं रूपांतर हे मोहामध्ये होऊ शकतं आणि या मोहामध्ये स्मृतीचा विभ्रम होऊ शकतो. ही मेमरीज गेट लॉस्ट, म्हणजे कम्प्लिटली स्मृती ही विभ्रम होऊ शकतो आणि स्मृतीला कुठेतरी आपण म्हणतो की काय करतो आहोत ते पण त्या व्यक्तीला कळू शकत नाही, कारण भ्रमामध्ये चालली जाते व्यक्ती आणि मग त्या कुठेतरी त्या मनाचं कुठेतरी मनाला स्मृतीभ्रंश आणि बुद्धीचा नाश होतो. कारण काय चांगलं आहे काय वाईट आहे ती सत्सद विवेक बुद्धी पूर्णपणे रसातळाला गेलेली असते आणि अशा प्रकारे या बुद्धीचा पूर्ण नाश होऊन मग ती व्यक्ती पतन होऊ शकतं. त्या व्यक्ती पूर्णपणे घसरली जाते भौतिकतेमध्ये. आणि म्हणून मग इथे जे उदाहरण दिलेलं आहे, सांगताना सांगितलेलं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती कृष्ण भावनेच्या विकासामुळे समजू शकते की प्रत्येक गोष्टींचा भगवत सेवेमध्ये उपयोग होऊ शकतो, पण ज्यांना याचं ज्ञान नाहीये, जे कृष्ण भावनेमध्ये नाहीये, सर्व कृष्णार्पण जे काही आहे ते भगवंतांचं आहे, भगवंतांनी दिलेलंच भगवंतांना अर्पण करतो आहोत आणि जिथे हा देह सुद्धा भगवंतांचा आहे तिथे आपण कोण संन्यास घेणार आहे आणि आपण त्या आपण त्या गोष्टी टाळणार आहे. आणि म्हणूनच ही भावना कोणामध्येच उद्युक्त होऊ शकते, तर कृष्ण भावना भावित व्यक्ती. पण हेच निराकारवादी व्यक्तींचं उदाहरण दिलेलं आहे की ते अन्न ग्रहण करत नाही, कारण त्यांच्यामध्ये ते जे काही देवाचं रूप नाहीये, ते मूर्ती रूप नाहीये आणि ते कुठेही भगवंतांचं रूप नाहीये त्यांना, कारण ते त्यांच्यामध्ये आकार नाहीये, रूप नाहीये त्या गोष्टीला. मग ते अन्न ग्रहण पण करत नाही, मग त्या गोष्टी खाण्याचं ते टाळतात. पण कसं आहे माहितीये का, नुसतंच ते टाळणं ही गोष्ट फक्त भौतिकतेशी कुठेतरी संलग्न होऊ शकते. त्या इंद्रियांना निग्रह केला जातो. अगदी काय म्हणतात ना त्याला, ओढून ताणून त्यांना कंट्रोल केलं जातं. पण कुठेतरी ती रुची, आवड आणि ती कुठेतरी ओढ आतमध्ये कायम असते. पण हेच आणि म्हणून मग या ज्या वैराग्याला, की फक्त त्या गोष्टींसाठी भौतिकतेमधून बाहेर पडायचंय, म्हणून त्या इंद्रियांना कंट्रोल करायचं आहे, एवढ्या कारणासाठी फक्त त्या गोष्टींना नियंत्रण केलं जातं, तेव्हा त्या गोष्टींचा संन्यास म्हणजे फलगू वैराग्य म्हटलं जातं. फलगू नावाची नदी आहे उत्तर प्रदेशामध्ये आणि तिचं असं आहे, की ती वरून दिसताना दिसत नाही नदी. पण ती थोडंसं पुढे गेल्यानंतर आणि खणलं तर ती नदी अशी दिसते, जाणवते. म्हणजे तिचा प्रवाह असा दिसत नाही. म्हणजे ते कुठेतरी फसवं आहे. आणि तशा प्रकारे फसवं वैराग्य, फलगू म्हणजे फसवं वैराग्य आहे. कारण हे कुठेतरी मनाला फसवतंय स्वतःच्या. नुसतंच आपलं दाखवण्यापुरता ते केलं जातं, पण आतून ती ओढ कमी झालेली असते. पण हीच कृष्ण भावना भावित व्यक्ती काय करते, की जे अन्न भगवंतांना अर्पण केलेलं आहे, त्याचा नैवेद्य स्वरूपामध्ये स्वीकार करत असते आणि त्या सगळ्या, की भगवंतांच्या भक्तीमध्ये ज्या गोष्टी लागणार आहेत, त्याचा वापर मी करणार आहे. त्याच्यापासून मी कुठेही संन्यास घेणार नाही, त्याच्यापासून त्याचा मी कुठेही त्याग करणार नाहीये, अशा या व्यक्तीचं मानसिकता असते. आणि मग ही अशी व्यक्ती जर सगळ्या गोष्टी कृष्ण भावनेमध्ये वापरत असेल, तर तिथे कुठेच त्या व्यक्तीला अधःपतन होण्याचा सवालच येत नाही. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे
यत्किंचितही मनाच्या यत्किंचित विचलनामुळेही भौतिक अस्तित्वाच्या जंजाळात पुन्हा होतं नव्हते, जे मी आधी सांगितलं अभक्ताबद्दल हे वर्णन केलेलं आहे. आणि मग या राग येस माताजी. माताजी, निर्विशेषवादीचा अर्थ काय? निर्विशेषवादी म्हणजे कुठेही निराकारवादी, म्हणजे त्या भगवंतांचं स्वरूप, ते भगवानांच्या त्या मूर्ती स्वरूपाला किंवा भगवंतांना त्या स्वरूपामध्ये मानत नाही की अच्छा. परमात्मा आहे किंवा भगवान आहे, हे स्वरूप भगवंतांचं मानत नाही. त्यांना निराकार, की त्यांच्यामध्ये आकार रूप नाहीये भगवंतांना, असे ते मानणारे आहेत. त्यांना निराकारवादी, निर्विशेषवादी म्हटले होते. ते मायावादी नाहीयेत, ते मानतात ते भगवंत आहे, ती शक्ती आहे किंवा ज्या प्रकारे मानतात, पण त्यांच्यामध्ये त्याला रूप आकार नाही. आलं लक्षात? ओके ओके. ठीक आहे. तर अशी ही आसक्ती रागद्वेष विमुक्तैस्तु विषयानिंद्रियेश्चरन् आत्मवैशार विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती या पासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. तात्पर्य, यापूर्वीच स्पष्ट करण्यात आले आहे की एखाद्या कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचे नियंत्रण करू शकेल, पण जोपर्यंत इंद्रिये भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत, तोपर्यंत कोणत्याही क्षणी पतन होण्याचा संभव असतो. पूर्णपणे कृष्ण भावना भावित असलेला मनुष्य जरी वरकरणी दिसण्याला विषयी स्तरावर असला तरी तो कृष्ण भावना भावित असल्या कारणाने त्याला विषयी कर्मामध्ये आसक्ती नसते. कृष्ण भावना भावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते आणि इतर कशाचीही आस्था नसते. म्हणून तो सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तींपासून मुक्त असतो. जर श्रीकृष्णांची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट भक्त करू शकतो आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो कधीही करणार नाही, की जे सामान्यतः त्याने आपले तृप्ती करता केले असते. म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन आहे, कारण तो केवळ श्रीकृष्णांचा मार्गदर्शनानुसारच कार्य करीत असतो. ही भावना म्हणजे भगवंतांची अहैतुकी कृपाच आहे. भक्त जरी या वैषयिक स्तरावर आसक्त असला तरी तो या अहैतुकी कृपेची प्राप्ती करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा, स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांचं पालन करणारा, तो समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची कृपा निश्चितच, जरी हे राग द्वेष म्हणजे कशा प्रकारे कामाचं रूपांतर क्रोधात आणि मग मनाची स्मृतीचा नाश आणि मग बुद्धीचा नाश, स्मृतिभ्रंश, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात जेव्हा ती व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये नसते. पण जेव्हा ती व्यक्ती सगळ्या इंद्रियांचा वापर करून सुद्धा आणि प्रपंचामध्ये राहून सुद्धा सगळ्या गोष्टींना व्यवस्थितपणे सांभाळून जेव्हा ती कृष्ण भावनेमध्ये स्थित असते, तेव्हा ती गोष्ट तिच्यासाठी जड नसते. आणि म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते, बाकी कशाचीही त्यांना आस्था नसते. सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तीपासून तो मुक्त असतो. श्रीकृष्णांची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट भक्त करू शकतो, आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो असे कधीही करणार नाही की जे सामान्यतः त्याने आपल्या तृप्ती करता केले असते. म्हणून कर्म करणे किंवा न करणे हे त्याच्या अधीन आहे, कारण तो केवळ श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसारच कर्म करीत असतो. कारण इथे कुठेतरी भगवत भक्तीमध्ये जे करतोय ते भगवंतांच्या संतोषासाठी. आणि म्हणूनच जे आपण बघतो की टेम्पलमध्ये राहणारे स्वतःला वाहून घेतलेलं असतं ज्यांनी देवळासाठी, आणि जे इस्कॉन मंदिरामधले पण आपण फक्त बघतो की पूर्णपणे, पण हा संन्यास घेणं पण इतकी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी जेव्हा घेतला जातो तेव्हा सुद्धा ज्यांच्या ऑथॉरिटीने घेतला जातो ते सगळं पडताळून बघतात आणि पूर्णपणे कुटुंबाविषयी आणि सगळी माहिती घेऊन असाच. म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं ना की तू लढ, युद्ध कर, तू असाच जंगलामध्ये जाऊन संन्यास घेऊ शकत नाही आणि तू भिक्षा मागशील तर तू तलवार काढशील, कारण तू एक क्षत्रिय आहेस. पण तू काय केलं पाहिजेस तर तू तुझ्या संसारी
तू जो गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा तुझ्या कर्तव्याचं पालन कर आणि तुझ्या या कर्तव्याचं पालन करत तू हे युद्ध अगदी निकराने केलंच पाहिजेस, हे भगवंत सांगतात. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे विषयिक स्तरांवर जरी आसक्त असला तरी कृष्ण भावना भावित व्यक्ती ही भगवंतांची कृपा प्राप्त करू शकते. हे सगळे श्लोक साधारण संलग्नतेविषयी सांगतायत. कशा प्रकारे स्थिताधीर मुनीचं उदाहरण तर आपण दिलं की ही व्यक्ती चालते बोलते कशी, पण जरी ही जी वासना आहे ना, ही वासना कशा प्रकारे अधःपतन करू शकते हे आपल्याला मधल्या काही श्लोकांमध्ये सांगितले. आणि मग पुन्हा कशा प्रकारे याचा बॅलन्स ठेवणारी व्यक्ती काय आहे आणि कशी वागते. प्रसादे सर्व दुःखानां हानी रस्योपजायते प्रसन्न चेतसो याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी लवकरच स्थिर होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे कृष्ण भावना भावित व्यक्तीचं कशा प्रकारे तो आपल्या मन आणि बुद्धीवर नियंत्रण ठेवू शकतो आणि त्याची बुद्धी ही लवकरच स्थिरता प्राप्त करते. नास्ति बुद्धिरयुक्तस्य युक्तस्य भावना न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांतिरशांतस्य कुतः सुखम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो भगवंताशी संबंधित नाही कृष्ण भावनेमध्ये त्याच्याकडे दिव्य बुद्धीही असत नाही किंवा त्याचे मनही स्थिर असू शकत नाही. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनाशिवाय शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल. तात्पर्य, जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत त्याला शांतता प्राप्तीची शक्यताच नाही. म्हणून 5व्या अध्यायात निश्चितपणे सांगितले आहे की जेव्हा एखादा मनुष्य जाणतो की तप आणि यज्ञ यांच्या सर्व शुभ फलांचे श्रीकृष्ण हे केवळ भोक्ता आहेत, संपूर्ण प्राकृत सृष्टीचे स्वामीही तेच आहेत आणि सर्व प्राणी मात्रांचे तेच खरे मित्र आहेत, तेव्हाच त्याला वास्तविक शांतीची प्राप्ती होते. म्हणून जो कृष्ण भावना भावित नाही त्याच्या मनापुढे अंतिम ध्येय असूच शकत नाही. अंतिम ध्येयाचाच अभाव असल्यामुळे मनामध्ये चंचलता असते. जेव्हा एखादा निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्ण हेच भोक्ता, स्वामी आणि प्रत्येकाचे मित्र आहेत, तेव्हाच तो स्थिर मनाद्वारे शांतीची प्राप्ती करू शकतो. म्हणून जे श्रीकृष्णांशी संबंध न ठेवता आपले कर्म करतात ते निश्चितपणे नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. जरी त्याने जीवनामध्ये शांती आणि प्रगतीची कितीही देखावा केला तरी ते खचितच नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. कृष्ण भावना ही स्वयंप्रकाशित शांत स्थिती आहे जी केवळ श्रीकृष्णाशी संबंध ठेवल्यानेच प्राप्त होऊ शकते. हरे कृष्ण. पुन्हा हे कृष्ण भावनेविषयी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच कशा प्रकारे 5व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण कर्म संन्यास योग शिकू तेव्हा एखादा मनुष्य जाणतो की तप आणि यज्ञ यांच्या सर्व शुभफलांचे श्रीकृष्ण हेच केवळ भोक्ता आहे. जेव्हा आपण चातुर्वर्ण सुद्धा शिकूस आणि जे वर्णाश्रम पद्धती आहे आणि ज्याप्रमाणे मग कुठलीही व्यक्ती ही वर्ण आणि आश्रमातली कुठलीही व्यक्ती ही भगवत सेवेमध्ये स्वतःला निस्सीमपणे नेऊ शकते. कशा प्रकारे, तर मग त्या यज्ञ सांगितलेला आहे त्यांचा विहित यज्ञ, त्यांचं विहित कर्म काय आहे आणि हे कर्म कसं करायचं, त्या कर्माचे फळ भगवंतांना अर्पण करू. आणि म्हणूनच मनुष्य जाणतो की तप आणि यज्ञ यांच्या सर्व शुभफलांचे श्रीकृष्ण केवळ हेच भोक्ता आहेत. आणि म्हणून सर्व कृष्णार्पणम, की जे काही यज्ञ याग केले जातात, पूर्वी आपण म्हणायचो की यज्ञामध्ये आहुती दिल्या जातात, यज्ञ याग केले जातात, त्यांचं जे काही फलित असतं ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नाही तर श्री विष्णूंना अर्पण केलं जातं. श्री विष्णूंच्या संतुष्टीकरता हे यज्ञ केले जातात. म्हणूनच हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स म्हटलेले आहेत. तसे सुप्रीम पर्सनॅलिटी कोण आहेत तर श्रीकृष्ण आणि म्हणजे श्री विष्णूंचा अवतार. आणि म्हणूनच अशा प्रकारे ते स्वतःला पूर्णपणे स्थिर ठेवू शकतात. हे श्रीकृष्ण भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. आणि म्हणूनच श्रीकृष्ण हेच भोक्ता, स्वामी आणि प्रत्येकाचे सुहृद मित्र आहेत. तेव्हाच तो स्थिर मनाद्वारे शांतीची, हे शांती सूत्र भगवंताने सांगितले. सच्चित आनंद आहेत भगवंत.
कारण भगवंत शाश्वत आहेत, म्हणजे सत्य, ज्ञानाने परिपूर्ण आहेत, चित आणि आनंदमय आहे. सदैव आनंदमय असं तिथे वातावरण आहे वृंदावनामधलं. आणि म्हणूनच जे श्रीकृष्णांची संबंध जे प्रस्थापित करत नाही आणि आपलं कर्म करतात, ते मात्र दुःखी आणि अशांतच असतात. मग फक्त वेळ आली की भगवंतांचा धावा करायचा, नामस्मरण करायचं असं नाही. मग त्याचाही आपल्याला पुढे जाऊन बघायचंय की भगवंतांचं नामस्मरण करायचंय म्हणजे काय, की भगवंत सांगतच नाही एवढे वेळा जाऊन आणि करा आणि अगदी 5-5, 6-6 तास तुम्ही देवळामध्ये बसूनच हे केलं पाहिजे, इतकंच हे केलं पाहिजे, तितकंच नाही. ही कृष्ण भावना सोपी आहे आचरणात आणण्यासाठी आणि म्हणूनच ते स्मरण आणि भगवंतांचं नामस्मरण करणं. आणि म्हणूनच अशा प्रकारे कृष्ण भावना ही स्वयंप्रकाशित शांत स्थिती आहे, जी केवळ श्रीकृष्णांशी संबंध ठेवल्यानेच आपल्याला 10व्या अध्यायामध्ये बघायचंय. मग संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, भगवंतांशी संबंध प्रस्थापित करून त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज त्या भगवंतांच्या कीर्तना, संकीर्तनामधनं जोडलं जायचंय. कशाला? तर अंतिम ध्येय, प्रयोजन काय आहे? भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच त्या भगवंतांशी जोडलं जाण्याचा हा टप्पा आहे. आपण संपू शकू मला वाटतं. आता 4-5 श्लोक आहेत. तर आज आपण हो. अध्याय पूर्ण करूया. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवाम्भसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याच्या वाऱ्याने पाण्यातील सर्व नाव इतस्ततः ओढून नेली जाते, त्याप्रमाणे भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर मन केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. तात्पर्य: जोपर्यंत सर्व इंद्रिय भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न होत नाहीत आणि जर त्यामधील एखादी इंद्रिय ही विषयभोगामध्ये रत असेल तर भक्ताला दिव्य प्रगतीपथावरून मार्गभ्रष्ट करू शकते. अंबरीश महाराजांच्या चरित्रात सांगितल्याप्रमाणे सर्व इंद्रिये कृष्ण भावनेमध्ये निमग्न करणे अत्यावश्यक आहे, कारण मनाला नियंत्रित करण्याची तीच योग्य प्रक्रिया आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा दिलेलं आहे की इंद्रिय, म्हणून आता पुढे अगदी छान आकृती 2ऱ्या आणि 3ऱ्या अध्यायाच्या शेवटी पण दिलेली आहे की ही जी इंद्रिय आहे, ही इंद्रिय हे 5 घोडे आहेत, की मन सॉरी जी 5 आपली ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जिव्हा आणि त्वचा. काय खायचंय, काय बघायचंय, काय काय ऐकायचं आहे, कशाचा स्पर्श अपेक्षित आहे, कशाची चव घ्यायची आहे, अशा प्रकारे काय डोळ्यांना बघायचंय, कशाचा वास घ्यायचा आहे, अशा या सगळ्या गोष्टी ही जी इंद्रिय कुठेतरी त्यांच्यामध्ये ती सेन्सिटिव्हिटी असते आणि म्हणून त्याला ती ज्ञानेंद्रिय म्हटलेलं आहे. 5 ज्ञानेंद्रिय आणि मन याच्यासह हे शरीर आहे, जे सूक्ष्म मन आहे. त्याचं मन, बुद्धी आणि अहंकार हे त्याचे विभाग आहेत. त्याप्रमाणे जे जड शरीर आहे ते पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या 5 पंचतत्वांनी बनलेलं आहे. आणि म्हणूनच सोसाट्याच्या वाऱ्याने जशी एखादी नाव पाण्यामध्ये भरकटू शकते, त्याचप्रमाणे एखादं इंद्रिय, जसे हे इंद्रिय आहेत ना, ते मनाच्या दोऱ्यांनी कशाला बांधले? बुद्धीला बांधलेली आहे. आणि ही बुद्धी काय करते? तो रथ चालवतीये, पण बसलाय कोण? आत्मा बसलाय त्याच्यामध्ये. आरूढ कोण झालंय? आत्मा. पण त्याच्याकडे लक्षच नाहीये हो. कारण शारीरिक इंद्रिय, मन, बुद्धी याच्यामध्येच ते गुंतलेलं आहे सगळं गोष्ट. आणि म्हणूनच कुठेतरी या गोष्टीचा जाणून घेऊन सोसाट्याच्या वाऱ्याने जसं ती नाव भरकटू शकते, तसं एखादं इंद्रिय जरी उद्युक्त केलं तरी त्या इंद्रियाने उद्युक्त केल्याप्रमाणे निश्चितच त्या गोष्टीवरती मोह प्राप्त होऊ शकतो आणि मग त्या इंद्रिय उपभोगामध्ये निश्चितच मनुष्य जाऊ शकतो. आणि म्हणूनच अंबरीश महाराजांच्या चरित्रात सांगितल्याप्रमाणे सर्व इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये निमग्न करणे हे आवश्यक आहे. मनाला नियंत्रित करण्याची ही तीव्र प्रक्रिया आहे. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थे व्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे महाबाहू, ज्यांची इंद्रिय विषयापासून नियंत्रित केलेली असतात, त्यांची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. तात्पर्य: केवळ कृष्ण भावनेद्वारे किंवा सर्व इंद्रियांना भगवंताच्या दिव्य भक्तीमुळे भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे. ज्याप्रमाणे प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता येते, त्याचप्रमाणे इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात, पण मानवी प्रयत्नाद्वारे नव्हे, तर केवळ भक्तांच्या सेवेमध्ये युक्त केल्यानेच ती नियंत्रित करता येतात.
ज्याने जाणले आहे की केवळ कृष्ण भावनेद्वारेच एखाद्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर होऊ शकते आणि या कलेचे आचरण त्याने एक प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली केले पाहिजे, त्याला साधक किंवा मोक्ष प्राप्ती करता योग्य अशा परीक्षार्थी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांची इंद्रिय विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्यांची बुद्धी, कारण जसं मी म्हटलं की इंद्रिय, मन, बुद्धी कशावरती वासना बसतीये? इंद्रियावर बसतीये, मनावरती ही वासना बसतीये आणि मग त्या बुद्धीचा नाश होतो आहे. पण जर ती इंद्रिय आणि मन कंट्रोल केलं तर बुद्धी आपोआपच नियंत्रण होते आणि त्या बुद्धीच्या ताब्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच जर इंद्रिय सुखासाठी म्हणजे शारीरिक भावनेमध्ये न जाता की आत्मिक आनंद आणि त्या साक्षात्काराच्या पातळीवर स्वतःला जर आपण कुठेतरी काय म्हणतात ऍडव्हान्स केलं, प्रगत केलं, तर तिथे कुठेतरी ती बुद्धी पण चांगल्या प्रकारे सत्सद विवेक बुद्धी राहते ती. आणि मग ती बुद्धी कशाला नियंत्रण करते? मनाला आणि इंद्रियांना नियंत्रण करते. नाहीतर ती इंद्रिय आणि मन, इंद्रियांना जर मनाने नियंत्रण केलं तर सगळं उलटच होईल आणि मग त्या बुद्धीचा पण नाश होतो. पण ती इंद्रिय जर मनाने ताब्यामध्ये ठेवली आणि त्या मनाला जर बुद्धीने ताब्यात ठेवलं तर निश्चितच ती व्यक्ती पूर्णपणे स्थिर झालेली असते. आणि हे कशाने होऊ शकतं? प्रमाणित गुरूंच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच हे शक्य होऊ शकतं. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनेः. हरे कृष्ण. येस माताजी. हरे कृष्ण. मीनल माताजी. कोण वाचणार? सायली माताजी वाचणार. हरे कृष्ण. सॉरी माताजी, माझं हे म्यूट हे राहिलं. ओके, नो प्रॉब्लेम. हा. हो, हरे वाचू? कृष्ण. परत हो, वाचते. वाचू. सर्व हा. जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. तात्पर्य: बुद्धिमान मनुष्याचे दोन वर्ग असतात. एक वर्ग इंद्रिय तृप्ती करता भौतिक कर्म करण्यामध्ये बुद्धिमान असतो आणि दुसरा वर्ग आत्मसाक्षात्कारासाठी अनुशीलन करणाऱ्या आणि जागृत असणाऱ्या अंतर्दर्शी मुनींचा असतो. आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्यांच्या कर्म करण्याची वेळ ही भौतिक गोष्टीत गर्क असणाऱ्या व्यक्तींसाठी रात्र असते. भौतिकवादी मनुष्यांना आत्मसाक्षात्काराविषयी अज्ञान असल्याने अशा रात्रीच्या वेळी ते गाढ झोपलेले असतात. भौतिकवादी मनुष्याच्या रात्रीसमयी आत्मनिरीक्षक मुनी दक्षपणे जागृत असतो. आध्यात्मिक संस्कृतीमधील यथावकाश प्रगतीमुळे मुनीला दिव्य आनंद प्राप्त होतो. या उलट भौतिक कर्म करणारा मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या बाबतीत निद्रिस्त असल्यामुळे विविध प्रकारची इंद्रिय सुखाचे स्वप्न पाहत असतो आणि त्याच्या निद्रावस्थेमध्ये त्याला कधी आनंद तर कधी दुःख वाटत असते. आत्मनिरीक्षक मनुष्य हा भौतिक सुख आणि दुःखांच्या बाबतीत नेहमी उदासीन असतो. तो भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होता आपल्या आत्मसाक्षात्काराच्या कार्यामध्ये मग्न असतो. हरे कृष्ण. म्हणून अशी कृष्ण भावना भावित व्यक्ती, मग या बुद्धिमान व्यक्तीचे भौतिकतेमधले आणि अध्यात्मिकतेमधले असे दोन वर्ग जर केले. अध्यात्मिकतेमध्ये म्हणजे तो स्वतःला प्रगत करण्याचा प्रयत्न करतायत. कशा प्रकारे? आत्मनिरीक्षण, त्या आत्मिक पातळीवर ते विचार करतायत. तू शरीर नाही, आत्मा आहेस, ही गोष्ट सांगणं खूप सोपं आहे, पण स्वतःमध्ये ते आत्मसात करणं आणि म्हणूनच सगळ्या शरीराचे चोचले पुरवत न बसता त्या आत्म्याच्या कुठेतरी उन्नतीसाठी आणि त्या आत्म्याला प्रगत अवस्थेमध्ये नेण्यासाठी अशा प्रकारे त्या आत्म्याचं अन्न म्हणजे नामस्मरण आणि आध्यात्मिक अन्न त्याला दिलं जातं. आणि म्हणून असे हे जे आध्यात्मिक व्यक्ती आहे आणि अशा प्रकारे निरीक्षक मुनी हे विचारी मनुष्य
कर्म करणारी यांची वेळ कशी असते, तर यांची ही शांततेची वेळ असते. पण हेच जे भौतिकतेमधली व्यक्ती याच्यामध्ये ढाराढूर झोपलेली असते. पण त्याप्रमाणे आपण कृष्ण भावना भावित व्यक्ती बघतो 3:30 वाजता मग कशा प्रकारे उठून मंगल आरती, मग नामस्मरण आणि ब्रह्ममुहूर्तावर नामस्मरण केलं जातं. हे सगळं कृष्ण भावना भावित व्यक्ती करू शकते. पण त्याच वेळी भौतिकतेमधली व्यक्ती धाराडूर झोपलेली असते. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही जागरूकता महत्वाची आहे. आणि म्हणून मग भौतिक कर्म करणारा मनुष्य मात्र आत्मसाक्षात्काराच्या बाबतीमध्ये थोडा निद्रितचा असल्यामुळे विविध प्रकारच्या इंद्रिय सुखांची स्वप्न बघत असतो आणि निद्रावस्थेमध्ये त्याला कधीही आनंद तर कधी सुख मिळत असते. पण आत्मनिरीक्षक मनुष्य हा भौतिक सुख आणि दुःखाच्या बाबतीत नेहमी उदासीन असतो, कारण त्याला त्या गोष्टींविषयी इतकी आसक्तीच नसते आणि त्याला त्याचं खूप पडलेलं नसतं आणि ती गोष्ट इट जस्ट गोज, काय म्हणतात ना, त्याला एक रुटीन म्हणून आणि त्या गोष्टींचा विचार करतो आणि या भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होता आपल्या आत्मसाक्षात्काराच्या कार्यामध्ये तो संलग्न असतो, मग्न असतो. आपूयमानमचलं प्रतिष्ठं समुद्रमापः प्रवश्यन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो, त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही. केवळ तोच शांती प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी तो झगडतो आणि त्याला शांती प्राप्त होत नाही. तात्पर्य: विशाल समुद्र जरी नेहमी पाण्याने भरलेला असला थांबायला तयारच नाही त्या बाया. तरीही विशेषतः पावसाळ्यात तो नेहमी अधिकाधिक पाण्याने भरला जात असतो. तरीही समुद्र तसा शांत किंवा स्थिर राहतो. तो खवळूनही जात नाही किंवा त्याच्या तीराची मर्यादाही ओलांडून जात नाही. हेच कृष्ण भावनेत स्थिर झालेल्या मनुष्याच्या बाबतीत सत्य आहे. जोपर्यंत एखाद्याला भौतिक शरीर आहे, तोपर्यंत इंद्रिय तृप्ती करता शरीराच्या मागण्या चालूच राहतील. तरी सुद्धा भक्त हा परिपूर्ण असल्यामुळे तो इच्छांना विचलित होत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्याला कशाचीही आवश्यकता नसते, कारण भगवंत त्याच्या भौतिक गरजा पुरवतात. म्हणून परिपूर्ण असलेल्या समुद्राप्रमाणे तो स्वतःमध्येच परिपूर्ण असतो. समुद्रामध्ये प्रवेश करणाऱ्या नद्यांप्रमाणे त्याच्या मनात इच्छा येत असतील, पण तो आपल्या कर्तव्यामध्ये दृढ असतो. इंद्रिय तृप्तींच्या इच्छांनी तो किंचितही विचलित होत नाही. हेच कृष्ण भावना भावित मनुष्याचे प्रमाण आहे, कारण त्याच्याकडे जरी इच्छा असल्या तरी त्याची भौतिक इंद्रिय तृप्ती करण्याची प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट झालेली असते. तो भगवंताच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये तृप्त असल्या कारणाने नेहमी समुद्राप्रमाणे स्थिर व आनंदी राहू शकतो आणि म्हणून पूर्ण शांतीचा आनंद घेऊ शकतो. इतर लोक मात्र, ज्यांना भौतिक यश काय आहे तर मोक्षाचीही कामना असते, ते कधीच शांती प्राप्ती करू शकत नाहीत. मुमुक्षुक सकाम कर्मी आणि सिद्धींची प्राप्ती करण्यात लागलेले योगीही अतृप्त इच्छामुळे सुखी होऊ शकत नाहीत. परंतु कृष्ण भावना भावित व्यक्ती हा भगवंताच्या सेवेतच आनंदी असतो आणि त्याला तृप्त करावी अशी कोणतीच इच्छा नसते. वास्तविकपणे तथाकथित भौतिक बंधनातून मोक्ष प्राप्ती करण्याचीही त्याला इच्छा नसते. कृष्ण भक्तांना भौतिक इच्छा नसतात, म्हणून ते पूर्णपणे शांत असतात. हरे कृष्ण. अशा या शांत कृष्ण भावना भावित भक्तांची तुलना कशाची केली तर त्या शांत समुद्राशी केली. अनेक नद्यांचे प्रवाह जरी त्याच्यामध्ये मिसळत असले तरी तो अतिशय शांत असतो. कुठेही खवळून जात नाही त्या गोष्टींनी. आणि त्याचप्रमाणे या कृष्ण भावना भाविक व्यक्तीच्या मनाचं वर्णन केलेलं आहे आणि म्हणूनच त्याचंही मन कुठेही प्रक्षुब्ध होत नाही. कुठल्याही गोष्टींनी तो हुरळून जात नाही आणि म्हणूनच त्याला तो इतका भगवत सेवेमध्ये गुंग झालेला असतो आणि जे काही करतोय ते भगवंतांच्या संतोषाकरता करतोय. ही भावना इतकी दृढ होते की मग त्याला मोक्ष प्राप्तीची सुद्धा ओढ लागलेली नसते. जे काही करतोय फक्त सेवेमध्ये करतोय. यापासून कुठल्याही गोष्टीचे
परतफेड नको असते. पण ह्याच्याच विरुद्ध जे योगी व्यक्ती किंवा कुठल्याही प्रकारे कामना असते, यशाची कुठेतरी ओढ असते आणि त्या गोष्टींचं कुठेतरी याच्यापासून मला हे हवंय आणि त्या यशाची अपेक्षा असते. अशा प्रकारे असेल अशा व्यक्ती मात्र अतृप्त राहतात आणि ते त्या इच्छांमुळे सुखी होऊ शकत नाही. पण कृष्ण भावना भाविक व्यक्ती त्या समुद्राप्रमाणे शांत असू शकते, कारण त्याचं मन कुठेही त्या विचारांमुळे विचलित होत नाही. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहा निर्ममो निरहंकारः सः शांतिमधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने पूर्णपणे स्वामित्वाच्या भावनांना त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ वास्तविक शांती प्राप्त करू शकतो. तात्पर्य. हा ठीक आहे. ठीक आहे वाचा. मी पुस्तकातनं घेऊ का? नाही नाही ठीक आहे वाचा. बरोबर. हा. तात्पर्य. निस्पृह किंवा इच्छारहित होणे म्हणजे इंद्रिय तृप्ती करता कशाचीही इच्छा न करणे होय. दुसऱ्या शब्दात कृष्ण भावना भावित होण्याची इच्छा करणे म्हणजे वास्तविकपणे निस्पृह होणे होय. आपण स्वतः म्हणजे हे भौतिक शरीर आहोत असा खोटा दावा न करता आणि जगातील कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा हक्क न सांगता आपले मूळ स्वरूप म्हणजे श्रीकृष्णांचा नित्य सेवक हे आहे याची जाणीव होणे ही श्रीकृष्ण भावनेची परिपूर्ण स्थिती आहे. जो या परिपूर्ण स्थितीमध्ये स्थिर झाला आहे तो जाणतो की श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींचे स्वामी असल्या कारणाने सर्व गोष्टींना उपयोग केवळ आणि त्या संतुष्टीसाठीच केला पाहिजे. युद्ध न करण्यामध्ये अर्जुनाची इंद्रिय तृप्तीच होती म्हणून त्याला युद्धच करावयाचे नव्हते. पण जेव्हा तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला तेव्हा त्याने युद्ध केले, कारण त्याने युद्ध करावे ही श्रीकृष्णांची इच्छा होती. स्वतःसाठी त्याला युद्ध करावयाची मुळीच इच्छा नव्हती. पण श्रीकृष्णासाठी त्याच अर्जुनाने आपल्या संपूर्ण सामर्थ्यानिशी युद्ध केले. वास्तविक निस्पृहपणा म्हणजे इच्छा नष्ट करण्याचा कृत्रिम प्रयत्न नसून श्रीकृष्णांची संतुष्टी करणे हाच होय. जीव हा इच्छारहित किंवा भावना शून्य असूच शकत नाही. इच्छांची गुणात्मकता बदलणे अत्यावश्यक आहे. भौतिकदृष्ट्या इच्छारहित असलेला मनुष्य निश्चितपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या आधिपत्याखाली आहे. म्हणून तो ईशावास्यमिदं सर्वम म्हणून तो कोणत्याही गोष्टीवर आपल्या मालकीचा खोटा दावा करत नाही. हे दिव्य ज्ञान आत्मसाक्षात्कारावर आधारित आहे. हे दिव्य ज्ञान म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या प्रत्येक जीव हा श्रीकृष्णांचा सनातन अंश आहे. म्हणून जीवाची सनातन स्वरूप स्थिती ही कधी श्रीकृष्णाच्या बरोबरीची किंवा त्यांच्यापेक्षा उच्च असू शकत नाही. हे पूर्णतः जाणणे होय. कृष्ण भावनेचे हे ज्ञान म्हणजे वास्तविक शांतीचे मूलभूत तत्व आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे या व्यक्तीचं वर्णन अतिशय म्हणजे आपण हे जे 3-4 श्लोक जाणतो माताजी त्याच्यातला एक वरचा ह्याच्यात माझा सहज मनात शंका आली की म्हणजे आपण इच्छा काही धरायची नाही म्हणजे आपण काही अम्बिशन पण ठेवायची नाही असं आहे का? नाही तसं नाहीये. तसं नाहीये. कारण इथे म्हणूनच त्याच्यामध्ये कुठेतरी गल्लत नाही करायची. कारण इच्छा आकांक्षा म्हणजे काय की स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी त्या गोष्टी करायच्या आहेत. अम्बिशन पुन्हा तुम्ही कसं आहे ना की कुठेतरी ती गोष्ट आसक्ती बरोबर केली जाते तेव्हा तिथे कुठेतरी त्याच्याविषयीचा मोह तुम्ही अडकता त्या गोष्टीमध्ये. अम्बिशन ही पण गोष्ट तुम्हाला कुठेतरी अडकवते त्या गोष्टीमध्ये. कुठेतरी तुम्ही बाइंड होता त्या गोष्टीला, कुठेतरी आकर्षिले जाता. निश्चितच
मग कृष्ण भावना ती अम्बिशन पण अशी असावी, जसं अर्जुनाला कृष्णाने सांगितलं आहे की तू युद्ध कर. मग युद्ध त्याला स्वारस्यासाठी करायचं नाही, कारण त्याच्या मनात करुणा आहे, त्याच्या मनाला वाटतंय पाप होईल माझ्याकडून, त्याच्या मनामध्ये अनेक अशा शंका आहेत. म्हणून मग शेवटी जेव्हा अर्जुनाला भगवंतांनी समजावून सांगितलं, तेव्हा भगवंतांच्या तृप्तीसाठी आणि भगवत कार्यासाठी कशा प्रकारे भगवंतांनी स्वतः सांगितलं की तू फक्त हे तुझं कर्तव्य कर. मग अम्बिशन ही गोष्ट पुन्हा कुठेतरी काय होते, कुठेतरी त्या मोहामध्ये अडकवतीये, कुठेतरी त्या गोष्टीमध्ये अडकवली जाणारी आहे. पण निश्चित सद्भावना असावी ती. म्हणजे चांगल्या गोष्टीची काय म्हणतात ना आपण, ती चांगल्या गोष्टीबद्दलची ओढ असणं ही सुद्धा कुठेतरी मानते. मग ही अम्बिशन असो किंवा मग ती कुठे तुम्ही म्हणालात आता तुमच्या मनामध्ये आता तो प्रश्न कशावरनं आला? ह्याच्यात वर मला वाटते ह्याच्या आधीच मगाशीच मी विचारणार होते, पण ते माझं राहून गेलं. आसक्ती नसावी, तर तुम्हाला म्हणायचं की अम्बिशन असावी. आता हा हा आसक्ती हा नसावी त्या हा. गोष्टीविषयी. पण कसं होतं, अम्बिशन म्हणजे कुठेतरी ध्येय आहे. तुमचं ध्येय काय पाहिजे, तर तुमचं ध्येय नक्की तुम्हाला गाठायचंय. पण पुन्हा जर तुम्ही आता कृष्ण भावनेविषयी आपण जेव्हा जाणतो आहोत, आपण प्रपंचामधलं ध्येय सुद्धा करायचंय, म्हणजे ती कुठेतरी आपली जबाबदारी झाली. कुठेतरी तुमचं प्रोफेशन आहे. डेफिनेटली यू हॅव टू अचीव्ह दॅट. त्याच्याबरोबर ती कृतज्ञतेची भावना. मग तिथे कुठेतरी मी, अहम नकोय, की माझ्यामुळे मी एवढा अभ्यास करतोय, मी हे सगळं करतोय म्हणून मला हे मिळतंय. इथे कुठेच कशाचाही कोणाचाही वाटा नाहीये. तर तसं नसून ती भावना कुठेतरी ग्रॅटिट्यूड, तिथे कृतज्ञता कुठेतरी असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच हे स्वामित्व, जसं आपण म्हटलो की मगाशी म्हटलं की सर्व लोक श्रीकृष्ण हे सगळ्या जगाचे स्वामी आहे. आणि म्हणूनच भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. पण कुठेतरी मनुष्य काय गल्लत करतोय की नाही, माझं हे सगळं, मी हे सगळं केलंय, हे सगळं माझ्या इच्छेनुसार चाललेलं आहे, हे मैथुनाच्या इच्छेने होत आहे, जे मायावादी लोक सांगतात, ज्यांना भगवंतांवर विश्वासच नाही. अहो पण हे सगळं जी काही गोष्टी घडता आहेत, तिथे कुठेतरी शक्तीचा पण कुठे कोणी उल्लेख करतंय, कोणी परमात्म्याला मानतंय, तर कोणी भगवानाला मानतंय. पण निश्चितच या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास करून, वेदांचा अभ्यास करून भगवंतांना जो जाणतो आहे, तोच याचं काय म्हणतात ना, यथारूप ज्ञान घेऊ शकतो. आणि म्हणून युद्ध न करण्यामध्ये अर्जुनाची इंद्रिय तृप्तीच होती आणि त्याला युद्ध करायचं नव्हतं. पण जेव्हा तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला, कारण तिथे तो भगवंतांचा निस्सीम भक्त आहे. आणि म्हणूनच तो भगवंत त्याला समजावून सांगतायत की तू हे युद्ध का करायचं आहेस, कारण तू जो विचार करतो आहेस तो अशा प्रकारे न करता तू असा विचार जर केलास की आत्मा अविनाशी आहे आणि तू शरीर नसून आत्मा आहेस आणि तू पाप करत नाहीयेस, कारण तू भगवत भक्तीमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये त्रायते महतो भयात स्वल्पमपि मप्यस्य, की स्वल्पमपि धर्मस्य त्रायते महतो भयात. सर्वात छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा, त्या खारुताईची गोष्ट, की तिने सुद्धा तो दगड उचलून त्या सेतूमध्ये घातलाय, तर तिने केलेलं सुद्धा कुठल्याही गोष्टीला तारून देतं आणि छोट्यातल्या छोटी गोष्ट सुद्धा मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून आपला बचाव करू शकते. आणि म्हणून इथे ही जी भावना आहे ना, ही भावना वाढीस लावणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. मग इथे कुठेतरी तुम्ही भौतिकतेमधलं ध्येय वगैरे म्हणताय, भौतिकतेमधली अम्बिशन म्हणताय, ती असावी. नाही, नसावी असं नाही. प्रपंचात आहात, जबाबदाऱ्या पार पडतायत, आपली सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, तिथे कुठेच काही वाद नाही. पण ते करताना जी भावना तुम्ही, की तिथे तो अहम थोडासा बाजूला ठेवा. तिथे कुठेतरी फक्त तो मीपणाने आणि माझ्यासाठी मी करतो आहे, ही गोष्ट की कुठेच भगवंतांचं मिसिंग आहे पूर्णपणे, असं असणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि मग ती जी कृतज्ञतेच्या भावनेमध्ये केलेली ती अम्बिशन असेल किंवा ती त्या प्रकारची भावना असेल वाढीस लागली, तर ती निश्चितच तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरती, कारण भगवंत सांगतायत ममई वांशो जीवलोके जीवभूत सनातनः. इव्हन 13व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आध्यात्मिक आहात, मूळ आध्यात्मिक आहात आणि तुम्ही माझाच अंश आहात. हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि तो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि म्हणून जेव्हा आपण आत्मा आणि परमात्म्याविषयी जेव्हा जाणू 13व्या अध्यायामध्ये, की एकाच झाडावरचे, शरीररूपी झाडावरती हे 2 पक्षी बसलेले आहेत. आणि या पक्ष्यांमध्ये हा जो आत्मा आहे हा स्वतःमध्येच गुरफटलेला आहे हो. त्याचं लक्षच नाहीये परमात्म्याकडे. कारण तो मानतच नाहीये, तो दिसतच नाहीये. पण तो परमात्मा मात्र सगळं ऑब्झर्व्ह करतोय. उपद्रष्टा आणि अनुमंता तो सगळं ऑब्झर्व्ह करतोय. आणि त्याच्या अनुमतीशिवाय मात्र पान सुद्धा हलणार नाही.
आणि म्हणून जीव हा इच्छारहित किंवा भावना शून्य, कारण इच्छा जी आहे ना, भगवंतानी ही इच्छेची सूट दिलेली आहे. इंडिपेंडन्स, हे मायन्यूट इंडिपेंडन्स, ही स्वातंत्र्यता भगवंतानी दिलेली आहे, इच्छेची सूट भगवंतानी दिलेली आहे. पण आपल्या इच्छांची गुणात्मकता कशा प्रकारे बदलायची, आपल्या इच्छेचे गुण कसे असावेत आणि कशा प्रकारे क्वालिटी इच्छा आपल्या असाव्या, हे मात्र आपल्याला ठरवायचं आहे. तिथे कुठेच भगवंत इंटरफिअर करत नाही. भौतिकदृष्ट्या इच्छारहित असलेला मनुष्य निश्चितपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या अधिपत्याखाली आहे, म्हणून तो कोणत्याही गोष्टीवर आपला मालकी हक्क दाखवत नाही. आध्यात्मिक दृष्ट्या प्रत्येक जीव हा श्रीकृष्णांचा सनातन अंश आहे आणि म्हणूनच कृष्ण भावनेचे ज्ञान हे वास्तविक शांतीचं मूलभूत तत्व आहे, कारण तिथे ही भावना कृतज्ञतेमध्ये वाढीस लागते आणि म्हणून ती कृतज्ञता कायम मनामध्ये जपणं हे अत्यंत आवश्यक आहे. तो अहंभाव थोडासा बाजूला ठेवायचा आहे आणि ती कृतज्ञता मनामध्ये वाढीस लावायची आहे. ती निश्चितच तुम्हाला त्या आध्यात्मिक मार्गाच्या प्रगती पथावरती घेऊन जाते. ठीक आहे. हो हो हो. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विम्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. मला वाटतं एक मिनिट माताजी, तात्पर्य खूप मोठं असेल तर आपण ठीक आहे, आपण वाचून घेऊ. सगळ्या योगांचं आणि सगळ्या याचा सार आहे, शेवटचा श्लोक आहे हा, तर वाचा माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. तात्पर्य: मनुष्याला कृष्ण भावनेची किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणात होऊ शकते किंवा त्याला लक्षावधी जन्मानंतरही कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकणार नाही. ही फक्त सत्य जाणून घेण्याची आणि सत्याचा स्वीकार करण्याची बाब आहे. श्रीकृष्णांना शरण जाऊन खट्वांग महाराजांनी जीवनाच्या या स्थितीची प्राप्ती आपल्या मृत्यूच्या केवळ काही क्षणापूर्वीच केली. निर्वाण म्हणजे भौतिक जीवनाचा अंत करण्याचा मार्ग होय. बौद्ध तत्वज्ञानानुसार भौतिक जीवन संपल्यावर केवळ शून्यच उरते. पण भगवद्गीतेची शिकवण निराळी आहे. वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो. जे स्थूल भौतिकवादी असतात त्यांना इतके जाणणे पुरेसे आहे की भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे. परंतु जे आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत असतात त्यांच्यासाठी या भौतिक जीवनानंतर निराळे दुसरे जीवन असते. या जीवनाचा अंत होण्यापूर्वी सुदैवाने एखादा जर कृष्ण भावना भावित झाला तर त्याला त्वरित ब्रह्मनिर्वाणाची स्थिती प्राप्त होते. भगवद्धाम आणि भगवंतांची भक्ती पूर्ण सेवा यामध्ये काहीच फरक नाही. भक्तिपूर्ण सेवा आणि भगवद्धाम दोन्हीही परम किंवा आध्यात्मिक स्तरावर असल्याने भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होणे म्हणजे भगवद्धामाची प्राप्ती केल्याप्रमाणे आहे. भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते तर आध्यात्मिक जगतामध्ये कृष्ण भावना भावित कर्म केले जाते. या जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजे त्वरित ब्रह्म प्राप्ती होय आणि जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवत धामात पूर्वीच प्रवेश केला आहे. ब्रह्म हे जड तत्वाच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणून ब्रह्मस्थिती म्हणजे भौतिक कर्मांच्या स्तरावर नसणे. भगवद्गीतेमध्ये भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेचा मोक्षावस्था म्हणून स्वीकार करण्यात आला आहे. गुणास सन्मती त्येयान ब्रह्मभूयाय कल्पते. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक बंधनातून मुक्तता होय. श्रील भक्ती विनोद ठाकूर यांनी हा भगवद्गीतेचा दुसरा अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथाचा सारांश आहे असे म्हटले आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे भगवद्गीतेमधील विषय आहेत. दुसऱ्या अध्यायात कर्मयोग आणि ज्ञानयोग
याचा स्पष्टपणे चर्चा करण्यात आली आहे आणि या ग्रंथाच्या निरूपणातील भक्तियोगाचे दर्शन घडवले आहे. या प्रकारे भगवद्गीतेचा सांख्ययोग 2ऱ्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. छान आध्यात्मिक आणि भौतिकतेमधला फरक हा श्लोक आपल्याला सांगतोय. आणि म्हणूनच कुठेतरी फक्त बघा हे जीवन जगतोय आणि काय एकदा कधीतरी जायचंच आहे, हा ध्येय सोडून एकदा कुठेतरी सगळ्यांना मृत्यू येणारच आहे, ही जी भावना असते ही भौतिकतेमध्ये आहे. पण आध्यात्मिक व्यक्तीचं काय सांगितलेलं आहे की बौद्ध तत्वानुसार भौतिक जीवन संपल्यावर केवळ शून्यच उरतो, पण भगवद्गीतेची शिकवण ही निराळी आहे. वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो, कारण जो भगवत भक्त असतो ना त्याची ओढ काय असते की भगवत धामाला परत जायचं आणि भगवंतांच्या सेवेमध्ये मग जेव्हा जगतो आहे या भौतिकतेमध्ये जगतो आहे आणि त्यानंतरही भगवत धामाला जाऊन भगवंतांची सेवा करायची, ही जी इच्छा असते ही इच्छा ही वेगळ्या प्रकारे भगवद्गीता याच विषयी सांगते. आणि म्हणून मग जे बौद्ध धर्म सांगतो की ज्याप्रमाणे निर्विशेषवादी आणि आपण जे म्हणतो की शून्यातनं शून्यातच जाणार आहे आणि मग कुठेही काही आपण एकरूप वगैरे जो होतो ना त्या प्रकारामध्ये या सगळ्या गोष्टी की ते द्वैतवादी म्हणतात त्याला, की मग आपण भगवंतांशी एकरूप होऊ शकतो. आणि कशा प्रकारे मग मेडिटेशन करताना पण हे शून्यावरती मेडिटेशन केलं पाहिजे, की मग भौतिक जीवनाचा शेवट हा काय म्हणतात ना ते भौतिकतावादी हे विचारच भौतिकतावादी असतात, पण जे आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत असतात ते कुठेतरी भगवत धाम आणि भक्ती सेवा हा भक्तीचा जो मार्ग आहे आणि म्हणून भगवद्गीता जे काही ज्ञान देते ते याच विषयी सांगते. आणि म्हणूनच इथे भगवद्गीतेचा निराळी वास्तविक जीवनाचा प्रारंभ हा भौतिक जीवन संपल्यावर होतो. जिथे स्थूल भौतिकवादी असतात त्यांना इतकं जाणणं पुरेसं असतं की भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे, पण जे आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत असतात त्यांच्यासाठी भौतिक जीवनानंतर निराळे असे दुसरे जीवन असतं. या जीवनाचा अंत होण्यापूर्वी जर मग याप्रमाणे भौतिक जीवनात जर जर एखादी मनुष्य सुदैवी असला आणि ते जर कृष्ण भावनेमध्ये आले आणि कृष्ण भावना जर त्यांनी भावित होण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्यांना भगवंतांच्या धामाला पुन्हा उठून या भौतिक आयुष्यामध्ये या भौतिक जीवनामध्ये या भौतिकतेमध्ये पुन्हा जन्म घेण्याची वेळ येत नाही, कारण त्यांना भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. या जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजे त्वरित ब्रह्म प्राप्ती होईल. आणि म्हणून ब्रह्म की ब्रह्म हे भगवंतांपासून असलेलं चैतन्य म्हणजे ब्रह्म, ते या जीवाला पण म्हटले. आपण म्हणतो ना परब्रह्म आणि ब्रह्म. परब्रह्म हे भगवंत आहेत, पण ब्रह्म हे जीव आहे. आणि हा जीवाला ब्रह्म का म्हटलेलं आहे, कारण ही ब्रह्म अवस्था जीव काय म्हणतो ना त्याला, जीव हा हे घेऊ शकतो, ही ब्रह्म प्राप्ती करू शकतो. जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवत धामात पूर्वीच प्रवेश केलेला असतो. ब्रह्म हे जड तत्वाच्या अगदी विरुद्ध आहे, म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक कर्मांच्या स्तरावर नसणं. ब्रह्मावस्था म्हणजे कुठेतरी त्या आत्मिक पातळीवर स्वतःला नेणं. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, ब्रह्म हे परब्रह्माचा अंश आहे. आणि म्हणूनच हे ब्रह्म ब्राह्मण किंवा हा जीव तत्वाला ब्रह्म म्हटलेला आहे. भगवद्गीतेमध्ये भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेची मोक्षावस्था म्हणून याचा स्वीकार करण्यात आलेला आहे. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक बंधनातून मुक्तता होय. आणि म्हणून भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेची मोक्षावस्था कशा प्रकारे भगवत धामाची प्राप्ती होणं ही ब्रह्मावस्था म्हटलेली आहे. आणि म्हणून या ब्रह्माला कुठेतरी खूप महत्व आहे आणि त्याची महती अशी थोर आहे की या ब्रह्मावस्थेला प्राप्त केल्यानंतर निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. की कशा प्रकारे भौतिकतेपासून ही निराळी स्थिती आहे आणि तिथे कुठेतरी भौतिक कर्माच्या स्तरांवर ही स्थिती नसते, तर ती आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत असते. आणि म्हणून इथे आपल्याला या 2ऱ्या अध्यायामध्ये या सगळ्या विषयी भगवंतांनी सांगितलेलं आहे. अगदी जो ज्ञानयोग सुरू झालेला आहे, कर्म काय करायचं आहे, मग आपण जो वर्णाश्रम धर्म बघितला, त्यानंतर कर्म कसं, कर्मातनं कर्म विकर्म अकर्म याच्यातला फरकही इथे आपण जाणतो. आणि ज्ञानयोग सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतो. अष्टांग योग आपल्याला इथे दिसतो आणि बुद्धियोग आहे. अशा प्रकारे सर्व योगांचा इथे उल्लेख केलेला आहे. त्या भगवद्गीतेचं सार या 2ऱ्या अध्यायामध्ये आपण जाणतो, कारण इथे गीता बऱ्याच सखोल स्वरूपामध्ये आपल्याला ज्ञान देते. आणि म्हणून कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोगाचं सुद्धा अतिशय सुरेख वर्णन आपल्याला इथे या अध्यायामध्ये मिळालेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या योगांचं वर्णन, म्हणून याला कुठेतरी
भक्ती विनोद जे ठाकूर आहेत त्यांचं भक्ती विनोद ठाकूर आहे, श्रीला भक्ती विनोद ठाकूर जे गुरु परंपरेमध्ये आहेत, तर त्यांनी त्याला म्हटलेलं आहे गीतेचं सार. आणि म्हणूनच भगवद्गीतेमध्ये जर तुम्ही इंग्लिश ह्याच्यामध्ये वाचाल तर सांख्ययोग किंवा पूर्ण भगवद्गीतेचं सार, असं गीतेचं सार अशा या अध्यायाला म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळ्या योगांचा जिथे उल्लेख केलेला आहे असा हा सांख्य योग आपण जाणलेला आहे. तर इथे आपण दुसरा अध्याय संपन्न करतो आहोत आणि समाप्त करतो आहोत. तर मी शेअरिंग थांबवते आणि अशा प्रकारे आपला दुसरा अध्याय पूर्ण झालेला आहे. रेकॉर्डिंग थांबवते मी.